लग्नातली सगळ्यात शेवटची पंगत. नवरा नवरी जेवायला बसले. जेवायला बसल्यानंतर अचानकच ती जेवता जेवता मुलगी हसायला लागली मोठमोठ्याने. त्या मुलाला काय समजेना, त्यांनी बघितले की ही का हसती. त्यांना ती मोठमोठ्याने शिव देत होती, त्यांच्या अंगावरती त्यांना मारायला जात होती, वस्तू फेकत होती. आणि तिची जुनी हिस्ट्री काढली तर त्या मुलीला स्किझोफ्रेनिया नावाचा डिसीज आहे आणि पालकांनी तो पूर्णपणे लपवला. पण लग्न करताना एवढं असं कोण बघणार? त्याचे IT रिटर्न्स, त्याचं इन्कम किती, हे बघायला पाहिजे का? मी मेडिकल रिपोर्ट्सला आधुनिक काळातली पत्रिका असं मी म्हणेन की HIV आहे, हेपॅटायटिस B आहे, हेपॅटायटिस C आहे, किंवा काही असे आजार आहेत की जे फर्टिलिटीशी रिलेटेड आहेत. म्हणजे आजकाल मुलींची वय ही लग्नाची खूप वाढलेली आहेत. मध्ये ना मला एक पुण्याचे वकील भेटलेले, त्यांनी पण सांगितलेलं की काही एका सेक्टर मधल्या ज्या मुली आहेत त्या लग्न करतात आणि मग 2-4 महिन्यांनी घटस्फोट घेतात. म्हणजे मग त्यांना ते सगळं ॲलिमनी वगैरे सगळं एक रेग्युलर इन्कम सुरू होतं. हे खरं आहे? काही तर अशा आहेत मुली ज्यावेळेस पोलीस केस झाली आणि ती मुलगी सापडल्यानंतर कळलं की त्या मुलीनं अशी 22 लग्न केलेली होती. 22 लग्न? तुम्ही एवढी सगळी लग्न जुळवता, मग तुमचा सक्सेस रेट किती आहे? माणसांचा असा दृष्टिकोन आहे की फक्त पुणे आणि मुंबई या 2 जिल्ह्यामध्ये मुलगा राहणार असावा, त्या मुलाची गावाला शेती असावी, मुलगा शक्यतो एकुलता एक असावा, त्याचा पुणे किंवा मुंबईमध्ये फ्लॅट असावा. पण असं वाटतं की लग्न नक्की त्या व्यक्तीसोबत करायचंय का त्या प्रॉपर्टी सोबत करायचंय. पण आता शेतकरी मुलांची अवस्था अशी आहे की ते म्हणतात आम्ही सगळ्या लग्नाचा खर्च करू. तो म्हणताना म्हणतो एखादी घटस्फोटीत किंवा विधवा मुलगी असेल ती मी स्वीकारायला तयार आहे. शेतकऱ्याची आत्ता व्हॅल्यू शून्यापेक्षाही कमी आहे. उदाहरण तुम्हाला देतो. म्हणजे मुला-मुलींच्या आपल्या जोडीदाराकडून कोणत्या अपेक्षा आहेत? लग्न नक्की कोणाला करायचं असतं? त्या मुलाला आणि मुलीला. आणि तो जो बायोडाटा असतो लग्नासाठीचा, त्या बायोडाटावर नंबर असतात मुलाच्या आई वडिलांचे. काही भागामध्ये पैसे देऊन मुली आणल्या जातात. तर पैसे कोणी द्यायचे? पैसे त्या मुलाच्या पालकांनी. मुलाच्या पालकांनी मुलगी आणण्यासाठी पैसे द्यायचे. किती द्यायचे? आकडा प्रत्येकाच वेगळा असतो. 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख. मुलगी येते घरी, लग्न होते आणि मुलगी घरातलं जे काही सोनं आहे लग्नात घातलेलं असतं, सोनं असेल, घरातले पैसे असतील, जे काही वस्तू घेता येतील तिला, सगळा पैसे सगळे घेतलेलं सोनं आहे ते घेऊन सगळे ते पळून जातात. हा काय स्कॅम आहे? प्रचंड मोठा सध्या स्कॅम चालू आहे. लग्न जुळवताना कोणकोणत्या स्टेप्स केल्या पाहिजेत? सर्वात पहिलं म्हणजे नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट शिवराजजी जाधव. त्यांचं मराठा समाजासाठी वधूवर सूचक केंद्र आहे. लग्न जुळवताना होणारे इंटरेस्टिंग किस्से आज त्यांनी सांगितले. फक्त तरुणांसाठी नाही तर पुनर्विवाह, घटस्फोटीत, वय वाढलेले आणि एवढंच नव्हे तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची सुद्धा लग्न त्यांनी जमवलेत. लग्न करताना फक्त पत्रिका नव्हे तर आणखीन काय खबरदारी घेतली पाहिजे हे त्यांनी मात्र आवर्जून सांगितलं. ज्यांना ज्यांना लग्न करायचं आहे त्यांनी, त्यांच्या आईवडिलांनी, मित्रमैत्रिणींनी आणि नातेवाईकांनी सगळ्यांनी हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघा. आणि हां, जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व काहीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला बघूया शिवराजजी आज आपल्याला काय सांगतायत. नमस्कार शिवराजजी, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मॅडम. तुम्ही खूप लांबून आलात, म्हणजे अगदी साताऱ्यावरनं तुम्ही इथे आलात, त्याबद्दल धन्यवाद. खूप खूप छान वाटलं. तुम्ही व्यवसायाने वकील आहात. येस. आणि तुम्ही मराठा वधूवर सूचक केंद्र चालवता. आता वकील आणि लग्न हे म्हटलं की काहीतरी वेगळं आपल्या समोर येतं, नाही का? तुम्हाला कळलंच असेल मी काय म्हणते ते. असं असून सुद्धा आणि आता एवढी सगळी ऑनलाईन ॲप्स आहेत तरी पण तुम्हाला हे का करावं असं वाटलं? मला फार कुतूहल आहे या विषयावर. येस. आता काय झालं, ज्यावेळेस मी हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेस 2013 साली माझं वय 21 वर्ष होतं आणि मी पाहिलं की या क्षेत्रामध्ये बरीच म्हणजे 40, 50 किंवा 60 एज क्रॉस केलेली लोकं आहेत. आणि जे मुलं मुली लग्नाचे असतात त्यांचं वय असतं युजली 20 ते 30 किंवा 35च्या घरामध्ये. पण त्यांना कुठंतरी तो कम्युनिकेशन गॅप असेल किंवा अंडरस्टँडिंग होत नाही. आणि रिटायर्ड झालेले लोक असतात बऱ्यापैकी, त्यांचा तो एक लग्न जुळवण्याचा एक त्यांचा तो पद्धत वेगळी आहे. म्हणून मी एक वेगळ्या पद्धतीने लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न करतो. एक ऑनलाईन माध्यम असेल, ऑफलाईन असेल, किंवा त्यांना ज्या पद्धतीमध्ये लग्न करायचं आहे किंवा ज्या पद्धतीमध्ये मुली पाहिजे आहेत, मुलं पाहिजे आहेत, त्या पद्धतीमध्ये आपण सर्व गोष्टी करत आहे. पण वेगळ्या पद्धतीने म्हणजे तुम्ही नक्की काय करता? वेगळ्या पद्धतीमध्ये त्यांना एक्झॅक्टली काय हवं आहे ते त्यांच्याशी बोलतो. त्यांच्या घरी जाणे, व्हिजिट करणे, त्यांचं जे काही व्यवसाय असेल त्या व्यवसायाच्या ठिकाणी जाणे, स्वतः जाऊन पाहणे. आणि मोस्टली जास्त करून आता जाणं प्रत्येक ठिकाणी आता होणं आता हे वाढल्यामुळे किंवा जास्त रजिस्ट्रेशन्स झाल्यामुळे आपल्याला प्रत्येक ठिकाणी जाणं होत नाही. तर एक वेबसाईट आपण चांगल्या पद्धतीमध्ये बनवलेली आहे, अँड्रॉइड ॲप्लिकेशन बनवलेलं आहे.
तर त्या अँड्रॉइड ॲप्लिकेशनच्या माध्यमातून किंवा वेबसाईटच्या माध्यमातून लोक इंटरनेटमुळे कुठूनही प्रोफाईल्स पाहतात, भरपूर प्रोफाईल्स आहेत आणि फक्त मराठाच हा एकच कास्ट असल्यामुळे त्यांना शोधणंसुद्धा सोयीस्कर जातं. म्हणजे बऱ्याच ठिकाणी काय होतं की ऑल कास्ट जर का असतील तर ते कास्ट बॅरियरसुद्धा येतो. तर फक्त मराठा, 96 कोळी मराठा हा एकच कास्ट असल्यामुळे त्यांना तो बेनिफिट होतो. पण म्हणजे तुम्ही एवढं हे स्पेसिफिक ठेवलंय की 96 कोळी मराठा ह्या लोकांसाठीच करायचं. मग असं का केलं तुम्ही? आता तेच मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस मी सुरू केलं त्यावेळेस माझं वय 21 वर्ष होतं आणि मी स्वतः मराठा कास्टमधून बिलॉंग करतो. त्यामुळे होतं की त्या वयामध्ये इतर कास्टचे जास्त नॉलेजसुद्धा नव्हतं, कारण प्रत्येक कास्टमध्ये पोटजाती उपजाती असतात. तर मराठा कास्टविषयी मी त्या कास्टमध्ये असल्यामुळे मला त्याविषयी माहिती होती. त्यामुळे सेम कास्टवरती फोकस केला आणि एकच कास्ट असल्यामुळे एक चांगल्या पद्धतीमध्ये आम्हाला सुविधा देता आली आणि लग्नसुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये जमवता आली. मग आता तुम्ही मराठा समाजाबद्दल सांगताय, तर मग मराठा समाजामध्ये जी लग्न होतात किंवा काही जाती उपजाती असतात त्याच्याबद्दल सांगा ना. म्हणजे त्याचं असं काय वेगळेपण आहे बाकीच्यांपेक्षा, की म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं लग्नाचं एक केंद्र करावंसं वाटलं? ओके. तर प्रथम आता मी राहिला आहे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी जर का कोणती कास्ट असेल तर ती आहे मराठा. त्यामुळे एक तर मराठा हा मी चॉईस केला आणि मराठा कास्टमध्ये माणसं प्रत्येक गावागावात ऑलमोस्ट मी पश्चिम महाराष्ट्रात राहिला आहे साताऱ्यामध्ये आणि साताऱ्यामध्ये सर्वात जास्त मराठ्यांची राजधानी आहे ती सातारा आहे आणि सर्वात जास्त मराठा पर्सेंटेज बघितलं तर तो सातारा जिल्ह्याचाच आहे. आणि सातारा असेल, सांगली, कोल्हापूर, पुणे हा जो पश्चिम महाराष्ट्र भाग आहे तिकडे मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे तो मी मराठा समाजावर फोकस केला आणि त्यांचं लग्न जुळवण्यासाठी मी प्रयत्न करतोय. मग त्याच्यामध्ये असं काही जाती उपजाती किंवा लग्न कशी कुठे जमवावीत असं काही त्यांचं काय असतं का खास? तुम्हाला एक किस्सा सांगू इच्छितो की 2014 साली माझ्याकडं 3 लोक आलते ऑफिसवर भेटायला. त्यामध्ये ज्या मुलाचं लग्न करायचं आहे तो मुलगा आला होता, त्याचा मित्र आला होता आणि एक गावाकडचा टिपिकल पोशाख केलेले गांधी टोपी आणि तो सदरा घालून एक व्यक्ती आलते त्यांच्यासोबत. आणि त्या मुलाचं शिक्षणसुद्धा कमी झालं होतं, म्हणजे 12वी शिक्षण झालं होतं आणि तो एका कंपनीमध्ये 30-35 हजार रुपयावरती पेमेंट करतो. त्यावेळेस ते पेमेंट चांगलं होतं ॲक्च्युली आणि त्याला काही मुली आपल्या इथल्या आवडल्या होत्या आणि त्या मुलींना सुद्धा त्याची प्रोफाईल आवडलेली होती. त्यांनी बायोडाटा पाहिला आणि बायोडाटामध्ये जो ग्रामीण भागातला व्यक्ती होता त्यांनी एक त्यामध्ये खोट काढली की ह्या मुलीच्या नातेवाईकांमध्ये एक आडनाव आहे ते थोडंसं हलक्यातलं आहे. मी म्हणलं हलक्यातलं म्हणजे नक्की काय? कुठलं आडनाव ते? आता आडनाव ॲक्च्युली सांगणं योग्य नाही, पण ते थोडंसं कारण ते क्रिटिसाइज आडनाव होऊ शकतं ते, कारण ते ॲक्च्युली हलक्यातलं नव्हतं पण त्यांच्या दृष्टीनं ते हलक्यातलं होतं. मी त्यांना म्हटलं पण सर हलक्यातलं वगैरे असं काही नाही आहे, पण ते म्हणले आमच्यात ह्या संबंध आमच्यात हलके मानले जातात आमच्यासोबत. त्यामुळे ते म्हणले हे नको करायला. दुसरी एक प्रोफाईल दाखवली, त्या मुलीकडचं हे पसंत होतं. ते म्हणले ह्या मुलगी आहे वाडीमधली. आता म्हणलं मग वाडीमधली असेल तर काय झालं? नाही म्हणले आमच्याकडं वाडीमधले संबंध नाही करत, आम्ही गावाशीच फक्त संबंध करतो. वाडीमधले म्हणजे थोडक्यात माणसांचा एक वेगवेगळा समज आहे की वाडीमधले म्हणले की त्यांना थोडंसं कमी समजणे. असं त्या काळात हे प्रमाण 2015च्या आधी खूप जास्त होतं. मग 2014 साली ते आले, मग त्यांचं ते कोइन्सिडेंटली त्यांच्या नशिबाने ते लग्न नाही जुळलं, मग ते गेले. आणि परत एक सांगायला आवडेल की ते 2017 साली ते तिघं परत माघारी आले आणि आल्यानंतर त्यातला फक्त ते गांधी टोपी घातलेली व्यक्ती होते आणि मी तर फक्त वेगळा होता. 3 व्यक्ती आले होते आणि म्हणले सर काय झालं? म्हणलं लग्नासाठी बघतोय परत. म्हणलं अजून लग्न नाही झालं का? 3 वर्ष झाले. तर म्हणलं नाही झालं अजून लग्न. तर ते म्हणले त्या ज्या मुली होत्या त्यांचं काय झालं परत? म्हणलं अहो त्यांचं लग्न कधीच झालं, एवढ्या वर्ष 3 वर्ष काय मुलींचे लग्न काय राहणार नाही, त्यांचं लग्न झालेलं आहे त्यावेळेस. तर म्हणले बघा एखादी मुलगी असेल. तर म्हणलं काय अपेक्षा आहे? तर आपल्याला चालेल म्हणले, आता आपल्याला वाडीतली चालेल, हलका आडनाव असेल तरीही चालेल. जवळजवळ ते 1-1.5 तास बोलत होते आणि शेवटी त्यांच्या अपेक्षा एवढ्या खाली आल्या होत्या की ते म्हणले आम्हाला दुसऱ्या जातीतलीही मुलगी चालेल, आम्हाला अनाथ आश्रमातलीही मुलगी चालेल. तर त्यांना मी म्हटलं की जर का तुम्ही तेच जर का 3 वर्षापूर्वी वाडीतली मुलगी किंवा थोडंसं आडनाव हलक्यातलं आहे म्हणून ती गोष्ट जर का तुम्ही त्यावेळेस टाळली असती तर आज तुमचं लग्न होऊन तुमचा संसार सुखात हा चालला असता. मग आता हे जे तुम्ही म्हणता ग्रामीण भागामध्ये हे जास्त आहे. हां. मग आता बरेचसे तुम्ही शेतकरी आहेत मराठा असं म्हणालात, हो. तर मग त्या शेतकऱ्यांचे पण असेच अपेक्षा असतात का? हो, आता शेतकरी मुलांचं एक मी सांगू इच्छितो की शेतकरी आधी म्हणतात की सर्वात आधी म्हणलं पाहिजे की शेतकरी हा सर्वात श्रेष्ठ मानला पाहिजे. पण आता शेतकऱ्याची व्हॅल्यू अशी झालेली आहे सध्याच्या काळामध्ये की काही आता आपल्या सरकारी योजना असतील किंवा काय असेल, शेती बेभरोशी झालेलं आहे आणि शेतकरी ज्यावेळेस लग्नासाठी येतोय त्यावेळेस त्याला एवढी खालची वागणूक दिली जाते. आपण काय म्हणतो की शून्य, म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून शेतकरी जर का लग्नासाठी बघितलं तर आपण म्हणतो ना की अरे शून्य व्हॅल्यू, तर मी म्हणेन शून्य नाही, शेतकऱ्याची आत्ता व्हॅल्यू शून्यापेक्षाही कमी आहे. शेतकरी आत्ता मायनसमध्ये आहे. त्यासाठी मी सांगतो की एक उदाहरण तुम्हाला देतो की शेतकरी ज्यावेळेस आता येतात त्याचं पहिलं लग्न असतं. म्हणजे आधीच्या काळात शेतकरी हुंडा घ्यायचे की म्हणजे आता ॲक्च्युली हुंडा घेणं ही पद्धत खूप चुकीची आहे, पण आधीच्या काळात लोक हुंडा घेत होती. लग्नाच्या वेळेस पैसे मागायची,
काही गाडी असेल, प्रॉपर्टी असेल, ते मागितलं पाहिजे आधीच्या काळात आणि माणसं द्यायची. पण आता शेतकरी मुलांची जास्त करून किंवा ग्रामीण भागाकडे किंवा कमी शिकलेल्या मुलांची अवस्था अशी आहे की ते म्हणतात आम्ही सगळा लग्नाचा खर्च करू. त्या व्यतिरिक्त एखादी घटस्फोटीत जरी मुलगी असेल, म्हणजे आता मुलगा प्रथम आहे, मग तो म्हणतो एखादी घटस्फोटीत किंवा विधवा मुलगी असेल ती मी स्वीकारायला तयार आहे. आणि काही तर पालक असे म्हणतात की त्या मुलीचं जर का अपत्य असेल तर आम्ही अपत्यासहित स्वीकारायला तयार आहे. अनाथ आश्रमातली मुलगी ही आम्ही करायला तयार आहे. फक्त ते का? कारण तो शेतकरी आहे. म्हणजे शेतकरी होणं सध्याच्या काळात एवढं मोठं पाप आहे का? हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे मुलगा शेतकरी असेल तर त्याचं लग्न जमणं हे प्रचंड कठीण काम आहे. प्रचंड म्हणजे एवढं प्रचंड कठीण काम आहे की मुलं लिटरली त्या गोष्टीमुळं आत्महत्या करत आहेत, डिप्रेशनमध्ये जात आहेत, व्यसनांच्या आहारी जात आहेत. कितीतरी शेतकरी मुलांचे मी सांगेन की आत्ता गावागावात किमान 30, 40, 50 अशी मुलं आहेत की ज्यांची वय 30-35 ओलांडली गेलेली आहे. त्यांचं लग्न न होण्यामागं सगळ्यात प्रमुख कारण आहे की ती मुलं शेती हा व्यवसाय करतात. लिटरली त्या मुलांच्या घरामध्ये ज्यावेळेस संध्याकाळी जेवणाची वेळ असते, ताटावर बसल्यानंतर त्यांच्या घरात आई वडील त्यांचे रडत असतात की मुलाचं लग्न होत नाही आहे. काहीतरी पालकांची शेवटची इच्छा आहे की मला मरायच्या आधी माझ्या मुलाचं लग्न झालेलं बघायचं आहे, कारण आम्ही मेल्यानंतर तेव्हा लग्न करण्यासाठी कोणी बघणार नाही आणि काहीही लक्ष देणार नाही. आता हे झालं ग्रामीण भागातलं चित्र. म्हणजे अजूनही हे आहे हे ऐकून मला खरंच म्हणजे आश्चर्य वाटतो, खेद वाटतं हे बघून. पण ह्या उलट जर आपण आज मुंबई पुण्याकडे जर बघितलं तर इतक्या अपेक्षा वाढलेल्या आहेत मुलामुलींच्या. म्हणजे त्या मॅट्रिमोनियल साईटवर लिहिलेलं असतं मुलगी हवी असेल तर शांत, सुस्वभावी, मनमिळाऊ, गोरी, आणि मुलगा हवा असेल तर खूप त्याची सॅलरी पाहिजे, परदेशातला असेल तर आणखीन चांगलं. तर तुम्हाला काय दिसलं ह्याच्यामध्ये? म्हणजे मुलामुलींच्या आपल्या जोडीदाराकडून कोणत्या अपेक्षा आहेत? तर सर्वात पहिलं यामागचं एक मजेशीर गोष्ट आहे. लग्न नक्की कोणाला करायचं असतं? त्या मुलाला आणि मुलीला. आणि तो जो बायोडाटा असतो लग्नासाठीचा, त्या बायोडाटावर नंबर असतात मुलाच्या आईवडिलांचे किंवा पालकांचे किंवा जे कोण नातेवाईक असतील मुला-मुलीचे त्यांचे. याच्यावरूनच मला एक आठवलं, माझ्या मैत्रिणीची मुलगी, ती ते ऑनलाईन तिने स्वतःला हे केलं होतं आणि ती बघायची की माहिती आईवडिलांनी दिली की मुलांनी, आणि जर आईवडिलांनी दिली असेल तर ती त्याला सरळ नाकारायची की मुलगा स्वतः का लिहित नाही, याचा अर्थ त्याला लग्न नाही करायचंय का? मग आता होतं काय, आता मी तुम्हाला म्हणणार आहे, मराठा समाज हा बऱ्यापैकी प्रत्येक मराठा समाज हा ग्रामीण भागाशी अटॅच आहे. त्यांचं म्हणणं असतं की स्वतः मुलगा किंवा मुलगी बघतोय जर का लग्नासाठी तर ते कुठंतरी चुकीचं मानलं जातं. हा दृष्टिकोन जास्त करून लोकांच्यात आहे की मुलगी बघते स्वतः का, आई वडील नाहीत का तिला बघायला, मुलगा स्वतः बघतोय का, दुसरं कोण नाही का बघायला. म्हणजे हा माइंडसेट आहे. जी मुलं अजूनही आहे, जी मुलं किंवा मुली स्वतःहून लग्नासाठी पुढाकार घेतात, स्वतःहून मॅट्रिमोनियल साईट्सवर येतात किंवा ऑफिसमध्ये भेट देतात ना, त्या मुलांची लग्न लवकर होतात आणि त्यांचे संसारसुद्धा चांगले टिकतात. कारण त्यांना एक्झॅक्टली ते स्वतः बघत असतात की आपल्याला काय हवं आहे. हा आहे. आणि सिटीमध्ये तुम्ही प्रश्न विचारला मागाशी की सिटीमधल्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आत्ता झालं आहे काय, म्हणजे सगळ्या महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत. माणसांचा असा दृष्टिकोन आहे की फक्त पुणे आणि मुंबई ह्या 2 जिल्ह्यामध्ये मुलगा राहणारा असावा, त्या मुलाची गावाला शेती असावी, मुलगा शक्यतो एकुलता एक असावा, त्याचा पुणे किंवा मुंबईमध्ये फ्लॅट असावा, त्याच्याकडं गाडी असावी, तो जर का जॉब करत असेल तर त्याचं पॅकेज एक्झॅक्टली किती आहे, त्याच्यावरती कर्ज किती आहे. म्हणजे अशा एक ना अनेक एवढ्या अपेक्षा आहेत. म्हणजे ज्यावेळेस एखादी प्रोफाईलचं डिस्कशन होतं ना, तर पहिला प्रश्न असतो पॅकेज किती आहे, शिक्षण किती झाले, त्याला शेती किती आहे, त्याच्या नावावर किती आहे, फ्लॅट आहे का, तो फ्लॅट त्याच्या नावावर आहे का. म्हणजे हे सगळं पैशाशी आणि प्रॉपर्टीशी निगडीत. मला म्हणतात आम्हाला त्यात असल्यामुळे डायरेक्टली बोलता येत नाही. शेवटी प्रत्येकाच्या अपेक्षा असतात, आपण प्रत्येकाच्या अपेक्षांचा रिस्पेक्ट करतो. पण असं वाटतं की लग्न नक्की त्या व्यक्तीसोबत करायचं आहे का त्या प्रॉपर्टीसोबत करायचं आहे. ॲक्च्युली प्रश्न काय आले पाहिजेत की तो मुलगा नक्की होतकरू आहे का, त्या मुलगा मुलींचा रिस्पेक्ट करतो का, त्याच्या घरातले आईवडील स्वभावाने कसे आहेत, ह्या गोष्टींचं डिस्कशन झालं पाहिजे. त्या मुलासोबत भेटला पाहिजे. जर का एखादा मुलगा व्यवसाय करत असेल तर तुम्ही त्या व्यवसायाच्या ठिकाणी जावा. कारण आत्ता काय होतं, नोकरी म्हटलं ना तर सगळ्यात पहिला प्रेफरन्स आहे आणि व्यवसाय म्हटलं की त्याला दुसरा प्रेफरन्स आहे. आणि व्यवसाय पण असा पाहिजे पालकांना की तो दिसला पाहिजे. असं आपण TV सिरियल्समध्ये किंवा पिक्चर्समध्ये बघतो की एखादा मोठा व्यावसायिक आला, तो मोठ्या BMW मर्सिडीजमधून आला आहे, मोठ्या फॅक्टरीज आहेत, इंडस्ट्रीज आहेत, मोठं घर आहे, असं एक माणसाच्या डोक्यात ते स्वप्न आहे. पण आजकाल कितीतरी अशी मुलं आहेत की जे एखादं छोटंसं शॉप टाकून महिन्याला लाखो रुपये चांगल्या पद्धतीमध्ये कमवतात. बरं. माझं ते पालकांना एकच म्हणणं आहे, व्यावसायिक मुलगा आहे तर तुम्ही त्या व्यवसायाच्या ठिकाणी जावा, 1-2 दिवस त्या काउंटरला थांबा आणि किती कलेक्शन होते, नक्की तुझा ITR रिटर्न चेक करा, त्याचे बँकचे स्टेटमेंट्स बघा आणि मग तुम्ही डिसिजन घ्या. पण लग्न करताना एवढं असं कोण बघणार, त्याच्या IT रिटर्न्स, त्याचं इन्कम किती, हे बघायला पाहिजे का? म्हणजे
का बघायचं हे सगळं? आता ॲक्च्युली हे 100% बघायला पाहिजे. दुर्दैव आहे की पालक हे बघत नाहीत. कोणीतरी एखादा ओळखीचा माणूस किंवा पाहुणास्थळ आणतो किंवा कुठून तरी प्रोफाईल बघितली जाते आणि माणसं आपल्याकडं पत्रिकेवरती जास्त करून विसंबून राहतात. आता पत्रिकेविषयी मी सांगतो की ते पत्रिका बघणे न बघणे हा प्रत्येकाचा श्रद्धेचा पार्ट आहे. पण पत्रिकेमध्ये काही अशा गोष्टी आहेत की नाहीच समजू शकत. जसं की मुलाचा व्यवसाय, त्याचा डेली टर्नओव्हर किती आहे, वर्षाचा टर्नओव्हर किती आहे, त्याचा इन्कम किती आहे, हे बघण्यासाठी तुम्हाला त्याचा व्यवसायाचा ITR बघावा लागेल, त्या व्यवसायाच्या ठिकाणी जावं लागेल आणि मगच तुम्हाला समजेल की खरोखर मुलाचं उत्पन्न किती होत आहे. त्यामुळे तुम्हाला हे बघणं गरजेचं आहे. आता बायोडाटामध्ये जर का एखाद्या मुलाने लिहिलं असेल की तो मुलगा इंजिनियर आहे किंवा ती मुलगी इंजिनियर आहे, म्हणून आपण विश्वास ठेवायचा का? माणसं ठेवतात, पण तसा विश्वास अजिबात ठेवू नका. त्या मुलानं जर का जन्मतारीख टाकलेली आहे XYZ, तर तुम्ही म्हणून विश्वास ठेवायचा का? तर जन्मतारखेचा पुरावासाठी आपण काय घेतो, तर आधार कार्ड असेल, त्याचं वोटिंग कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, अनेक आहेत जन्मतारखेच्या पुराव्यासाठी. इंजिनियर मुलगा झाला आहे, तर तो इंजिनियर झाला आहे म्हणून त्याच्याकडे ते सर्टिफिकेट असेल ना शिक्षणाचं, ते सर्टिफिकेट तुम्ही तपासा. आणि मेडिकल रिपोर्ट्स, मी एक सांगू इच्छितो की मेडिकल रिपोर्ट्स आत्ता पालक पाहत नाहीत. हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे की ते आवर्जून पाहिली पाहिजेत माणसांनी. की मी मेडिकल रिपोर्ट्सला आधुनिक काळातली पत्रिका असं मी म्हणेन. कारण आत्ता बरेचसेच गंभीर आजार आहेत, जसे की HIV आहे, हेपॅटायटिस B आहे, हेपॅटायटिस C आहे किंवा काही असे आजार आहेत की जे फर्टिलिटीशी रिलेटेड आहेत. म्हणजे आजकाल मुलींची वय ही लग्नाची खूप वाढलेली आहेत. मग त्या काळात फर्टिलिटी टेस्ट करणे गरजेचे आहे. काही परंपरागत चालत येणारे आजार असतात, ते तुम्हाला पत्रिकेतून नाहीत कळत. त्यासाठी मीडिया, तुम्ही स्वतः डॉक्टर आहे त्यामुळे तुम्ही माझ्यापेक्षा जास्त पद्धतीमध्ये ते समजू शकता. त्यामुळे जे आजार असतात ते तुम्हाला मेडिकल टेस्ट केल्यानंतर, मेडिकल रिपोर्ट केल्यानंतरच कळू शकतात. ते तुम्हाला असे पत्रिकेतून कळतील असं मला तर तेवढं वाटत नाही. त्यासाठी मेडिकल टेस्टच प्रत्येकाने कंपल्सरी करणं गरजेचं आहे. कारण लग्नाच्या आधी गोष्टी कळणं हे खूप चांगलं आहे. लग्न झाल्यानंतर मग हा आजार होता, मग तुम्हाला आधी का नाही सांगितला, मग त्याच्यानंतर मग डिवोर्स घेणं आणि त्या लग्नामध्ये मग 2 कुटुंब सर्व त्यामध्ये रखडली जातात आणि तो त्रास होतो मुलाच्या मुलीच्या आई-वडिलांना आणि त्या स्वतः मुलीला, तो खूप भयंकर असतो. आपण म्हटलं ना की कधी कधी लपवतात आणि तुम्ही म्हणालात तसं की मेडिकल टेस्ट जास्त महत्त्वाची आहे. तर असं काही घडलंय का की लपवलंय त्यांनी? एक मुलगा आला होता पुनर्विवाहासाठी आणि त्याला आम्ही नेहमी प्रश्न विचारतो की का घटस्फोट का झाला किंवा पुनर्विवाह कशासाठी. तर त्यांनी सांगितलं की सर, आमची संपूर्ण फॅमिली राहायला कोल्हापूरला, वडील त्याचे शिक्षक आहेत, गावाशी काहीच अटॅचमेंट नाही. त्याच्या एका रिलेटिव्हनी ते स्थळ सुचवलं, त्यांच्यावरती पूर्ण विश्वास ठेवला आणि ते लग्न त्यांनी करायचं ठरवलं. लग्न झालं. लग्ना दिवशी सगळे विधी झाले. लग्ना दिवशी ज्यावेळेस नवरा नवरी जेवायला बसतात, लग्नातली सगळ्यात शेवटची पंगत, नवरा नवरी जेवायला बसले. जेवायला बसल्यानंतर अचानकच ती जेवता जेवता मुलगी हसायला लागली मोठमोठ्याने. तर त्या मुलाला काय समजेनाच. त्यांनी बघितलं की अरे ही का हसते. ती मोठमोठ्यानं हसायला लागली. नंतर ती ओरडायला लागलेली मोठमोठ्यानं. स्वतःची केस तिनं सोडली आणि ती केस ओढायला लागली. ते बघून तो मुलगा म्हणला, मी एवढा घाबरलो की तो साईडला उठून उभा राहिला आणि त्याने मला ते व्हिडिओज दाखवले. म्हणजे असं नाही की तो म्हणतोय म्हणून मी विश्वास ठेवला आहे, तर तिथं काही लोकांनी ते व्हिडिओ शूट केले, ते व्हिडिओ दाखवले. त्याच्यानंतर त्या मुलीला तिथून लगेच हॉस्पिटलला घेऊन गेले. जवळच्या हॉस्पिटलमधले सुद्धा ते व्हिडिओ मी पाहिले. ती मुलगी लिटरली संपूर्ण केसेस सोडली होती. तिथले ज्या नर्सेस आहेत त्यांना ती मोठमोठ्याने शिव देत होती, त्यांच्या अंगावरती त्यांना मारायला जात होती, वस्तू फेकत होती. आणि तिची जुनी हिस्ट्री काढली तर त्या मुलीला स्क्रिझोफेनिया नावाचा डिसीज आहे, जो बरा होत नाही आणि पालकांनी तो पूर्णपणे लपवला. आणि त्यामुळे त्या मुलाचं संपूर्ण आयुष्य हे चेंजच झालं. जो मुलगा चांगला शिकला होता, चांगली लाईफ ट्रॅकवरती होती, फक्त पूर्ण चौकशी न केल्यामुळं. आणि मुलींच्या पालकांचीही तिथं मोठी चूक आहे की असे काही आजार असतात की तुम्ही लपवूच शकत नाही. आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही लपवू नका. एक वेळ गोष्ट सांगून केली तर टिकू शकते, पण तुम्ही लपवायला गेला आणि काही गोष्टी लपणाऱ्या नसतात, तिने ते लपवायचा प्रयत्न केला. त्या मुलीने त्या दिवशी गोळी खाल्ली नाही आणि तो प्रॉब्लेम तेव्हा तो झाला आणि त्या मुलाचं घटस्फोटीत तो मुलगा झाला. म्हणजे मानसिक आजार सुद्धा आई वडिलांनी असेल तर सांगितला पाहिजे. 100% सांगितलं पाहिजे. आणि खरं आहे, कारण आपल्याकडे भारतामध्ये आपण एका व्यक्तीशी लग्न करत नाही, तर त्या पूर्ण फॅमिलीशीच लग्न करतो. तर ह्याच्यावरनं मला एक खूप मजेदार प्रसंग आठवला. माझ्या एक ओळखीचं एक कपल आहे. तर झालं म्हणजे त्यांच्या लग्नाला एक 15-20 वर्ष झाली आणि मुलं वगैरे 2. तर एकदा सहज असं बोलता बोलता तो नवरा म्हणाला की ही मला जेव्हा दाखवायला आणली होती ना, तेव्हा म्हणे सांगितलं की ही इंग्लिश मिडियमला आहे, पण नंतर कळलं ती मराठी मिडियमला होती. आणि मग ती म्हणाली, हे कधी बोलला नाहीस तू माझ्याशी.
तर तो म्हणाला हो तुम्ही तेव्हा मला फसवलं. हे 20 वर्षापूर्वीचं त्याने अजून ठेवलेलं. मग ती काय म्हणाली त्याच्यावर, हो तुम्ही पण कुठे सांगितलं मला की तुम्हाला चष्मा आहे, तुम्ही लेन्स लावून आलेलात. म्हणजे असे फसवणुकीचे प्रकार घडतात का अजून? फसवणुकीचे प्रकार हे प्रचंड आत्ता समाजात चालू आहेत. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सध्या आत्ता ट्रेंड आहे की लग्न करताना काही भागामध्ये पैसे देऊन मुली आणल्या जातात. म्हणजे तुम्हाला हे आयडिया आहे का नाही आयडिया नाही माहिती नाही मला. एक 1.5 लाख रुपये देणं, 2 लाख रुपये देणं, काही अशा गावागावात एजंट आहेत. ते एजंट लोक म्हणतात की जी मुलं रखडली आहेत लग्नासाठी एक पैसे द्या, 1.5 ते 2 लाख आपण मुलगी आणूया. अच्छा, म्हणजे त्या मुलाला जर मुलगी मिळत नसेल हां, तर पैसे कोणी द्यायचे? पैसे त्या मुलाच्या पालकांनी किंवा मुलाच्या मुलांनी पालकांनी मुलगी आणण्यासाठी पैसे द्यायचे. पैसे द्यायचे. किती द्यायचे? ते आकडा प्रत्येकाच वेगळा असतो. 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख. आणि ते कशावर अवलंबून आहे? कशा किती पैसे द्यायचे त्या मुलाला? हा 1.5 लाख 2 लाख अमाऊंट अशी ठरवून हां, ठेवलेली हां, असते. ते हां. अमाऊंट द्यायची त्यांना. पहिले सगळे पैसे द्यायचे. हं. पैसे दिल्यानंतर ती मुलगी ते दाखवतात. ते मुलीचं घर नेत नाहीत, कोणी मुलीचे कास्ट काय दाखवत नाहीत, काहीच दाखवत नाही. फक्त ही मुलगी आहे. मुलगी ती आणली जाते आणि ते एक ॲक्च्युअली तो त्यांचा एक टीम असते ती. ते ठरवून सगळ्या गोष्टी होत असतात. ट्रॅप येतो. मुलगी येते घरी, लग्न होते आणि मुलगी पूजेच्या म्हणजे लग्नानंतर 1 ते 2 दिवसानंतर घरातलं जे काही सोनं आहे लग्नात घातलेलं असतं, सोनं असेल, घरातले पैसे असतील, जे काही वस्तू घेता येतील तिला, त्या सगळ्या वस्तू ती मुलगी घेते आणि पहाटेची जाते. एक गाडी तिला घ्यायला आलेली असते आणि ते सगळा पैसे सगळे घेतलेलं सोनं आहे ते घेऊन सगळे ते पळून जातात. हा काय स्कॅम आहे? हा प्रचंड मोठा सध्या स्कॅम चालू आहे आणि ह्यामध्ये तो मुलगा काही न करता तो परत घटस्फोट त्या श्रेणीमध्ये येतो. पैसे तर गेले ते गेले आणि त्याला मुलगी सापडत नाही आणि घटस्फोट त्याला घेता पण येत नाही. कारण लग्न जर झालं, विधिवत लग्न झालं, घटस्फोट कोर्टाकडून घ्यावा लागणार. त्यासाठी ती मुलगी समोर लागणार. घटस्फोट कसा घ्यायचा? ती मुलगी येतच नाही. आणि एक तर उदाहरण असं आहे, ते मुलीला आणण्यासाठी गेले. ॲक्च्युली हास्यास्पद गोष्ट आहे, ते मुलीला आणण्यासाठी गेले माघारी, तर त्यांना तिकडं जाऊन बेदम मार देऊन माघारी पाठवलं. म्हणजे पैसे पण द्या आणि मार खाऊन माघारी या. अरे बापरे, हे काहीतरी वेगळंच आहे. आणि हे कुठे चालतं सगळं? सगळीकडचं म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर मला माहीत नाही, पण महाराष्ट्रामध्ये गावागावात तुम्ही जर का कुणाला भेटलात, तुम्हाला भरपूर स्टोरीज या बाबतीत ऐकायला तुम्हाला नक्कीच मिळतील. मध्ये ना मला एक पुण्याचे वकील भेटलेले. त्यांनी पण सांगितलेलं की काही उच्च शिक्षित काही एका सेक्टरमधल्या ज्या मुली आहेत त्या लग्न करतात आणि मग 2-4 महिन्यांनी घटस्फोट घेतात. म्हणजे मग त्यांना ते सगळं ॲलिमनी वगैरे सगळं एक रेग्युलर इन्कम सुरू होतं. हे खरं आहे? येस येस येस. पोटगी तुम्ही जर का आता सेलिब्रिटीसुद्धा जर का तुम्ही पाहिले, सेलिब्रिटीमध्ये सुद्धा आता हे चालू आहे. लग्न करायचं, 1.5-2 वर्षामध्ये डिवोर्स घ्यायचे आणि एक मोठी पोटगी त्यांना मिळते. जर का एखादी महिला नोकरी करत नसेल तर ती नवऱ्याकडून पोटगी घेते आणि त्याच्यावरती हे चालतं. 1 टाईमसुद्धा पोटगी मागतात. आणि मगाशी सांगता एक राहिले की काही तर अशा आहेत मुली, एक ज्यावेळेस पोलीस केस झाली आणि ती मुलगी सापडल्यानंतर कळलं की त्या मुलीनं अशी 22 लग्न केलेली होती. 22 लग्न? 22 लग्न त्या मुलीने केलेली होती. एक कुठलं तरी एक नाटक आलं होतं ना की ज्याच्यामध्ये त्यांनी खूप सारी लग्न केली होती. मला तर आठवत नाही, मराठीमध्ये होतं एक नाटक. आणि मग तो एक्सपोज झाला. हे तसंच झालं. आणि ही तसंच कधीची झालं. गोष्ट आहे? आता रिसेंटली आहे, 1 वर्षामधील गोष्ट आहे. आणि 22 जणांकडनं त्यांनी पोटगी घेतली. नाही 22 जणांकडनं ते लग्न केलं, 1 टाईम अमाऊंट घेतली 1-1.5 लाख रुपये आणि ती पळून गेली. अशी तिने 22 लग्न केली होती. पण मग हे असं म्हणजे मुलीं असं लग्न करून हे करतात, हे असे एजंट्स आहेत. पण असं कधी झालंय का की मुलाकडनं पण फसवणूक झाली आहे? मुलाकडून पण फसवणूक होते ना. म्हणजे बऱ्यापैकी आता मुलं काय करतात, आता लग्न होत नाही म्हटलं की कुठंतरी बायोडाटामध्ये चेंज करायचा, मग ते वय बदलतात. म्हणजे मी मुलीकडच्यांना पण मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस एखादा मुलाचा बायोडाटा बघाल त्यावेळेस तुम्ही जन्मतारीख चेक करा. कारण बरीच मुलं काय होतात, लग्न होत नाही म्हणून आता वय असेल 1985चं असेल, कुठंतरी मग 7 वर्ष 8 वर्ष कमी लावायचे. बाबा दिसतोय मुलगा लहान, छडपातळ आहे, मग ते वय कमी लावायचं. मग अशा बारीक सारीक फसवणूक होतात. नोकरीला एक मुलीचं मी तुम्हाला सांगू इच्छितो, त्या मुलीचा डिवोर्स झाला होता. ती आलती ऑफिसमध्ये भेटायला. तर डिवोर्स होण्यामागं कारण आम्ही प्रत्येकाला विचारतो की बाबा डिवोर्स का झाला किंवा पुनर्विवाह का करायचा आहे. तर तिनं मला सांगितलं, ज्यावेळेस तिचं लग्न झालं, म्हणजे तिच्या वडील तिचे वारले होते, तिचे दाजी होते, त्या दाजींनी पूर्ण दाजींवरती डिपेंड होती, एकच बहीण तिला आहे, तर त्यांच्यावरती डिपेंड होती ती. आणि त्यांनी ते स्थळ बघितलं, मग त्यांनी विश्वास ठेवला, पूर्ण लग्न केलं. ज्यावेळेस ती मुलगा पाहायला गेली होती, जाताना मुलाचं घर बघितलं होतं, मुलगा ह्या कंपनीमध्ये नोकरीला सांगितलं होतं, सगळं व्यवस्थित होतं. तिने लग्न केलं. लग्न केल्यानंतर ज्यावेळेस गृहप्रवेश झाला, ती म्हटली गृहप्रवेश माझा वेगळ्याच घरात. मुलगा कुठेच नोकरीला वेळा दिवसभर घरातच बसून आहे. मी 10 ते 12 दिवस हे बघितलं, विचारलं, माहिती घेतली, तर म्हणली मला कळालं की माझी पूर्णपणे फसवणूक झालेली आहे. आणि म्हणली माझा स्वभाव असा आहे की एक वेळ मला त्यांनी खरं सांगून केलं असताना तर मी आयुष्यभर संसार केला असता, पण मला खोटं सांगून केलं तर मला ते अजिबात सहन झालं नाही.
आणि तसा माझा स्वभाव नाही आहे. त्यामुळे मी तडकाफडकी त्या घरातून निघून आले आणि मी माझ्या घरी ती जवळजवळ 3 वर्ष ती त्या डिप्रेशनमधून बाहेर यायला तिला गेली आणि 3 वर्षानंतर तिने मग पुनर्विवाहाचा परत निर्णय तिने घेतला. अरे बापरे. बरं, पण मग आता लग्न जुळवताना कोणकोणत्या स्टेप्स केल्या पाहिजेत किंवा तुम्ही काय काय करता? सर्वात पहिलं म्हणजे लग्न जुळवताना तुमचा एक व्यवस्थित बायोडाटा असला पाहिजे. बऱ्याच जणांचा बायोडाटा अपूर्ण असतो. मुळात बायोडाटा असावा कसा हेच बऱ्याच लोकांना माहीत नसतं. आपण कोणाचा तरी बायोडाटा कॉपी करतो आणि सेम तसाच तो आपण पेस्ट करतो. फक्त आपली माहिती त्यामध्ये फिल इन द ब्लँक्स आपण भरतो. पण प्रत्येकाचा बायोडाटा हा युनिक असला पाहिजे. तो युनिक बायोडाटा प्रत्येकाचा हा असलाच पाहिजे. सेकंड म्हणजे फोटोज हे अतिशय तुमचे व्यवस्थित पाहिजेत. म्हणजे एक फोटोवरून मी किस्सा सांगतो. एक सेम मुलगाचा बायोडाटा माझ्याकडे आला, फोटो आला आणि त्या मुलीचाही बायोडाटा फोटो आला. ती मुलगी ऑफिसमध्ये 2-3 वेळा भेटून गेली होती. मी तिला आपल्या ऑफिसमध्ये 2-3 मुलांसोबत भेट घडली होती. कोइन्सिडेंटली ते लग्न नव्हतं जुळलं. त्यामुळे या मुलाचा मला बायोडाटा फोटो आला, मी त्या मुलीला पाठवला. ती मुलीची चॉईस मला माहिती होती की तिला कशा पद्धतीमध्ये मुलं आवडतात. मग ती मुली सर ठीक आहे, मला हा मुलगा आवडलेला आहे. मग भेटायचा टाईम ठरला. त्या मुलीला बसने यायला थोडासा लेट झाला. तोपर्यंत ह्या मुलाची फॅमिली, मुलाचे वडील, त्यांचे चुलते मित्र आणि तो मुलगा आला. मी त्यांना विचारतो की नक्की मुलगा कुठे, मुलगा असा अजून आला नाही. ते म्हणले की हाच की मुलगा आहे तो. म्हणलं कोण, हा मुलगा आहे? ते म्हणले हो. मी परत मोबाईल काढला, म्हणलं आपल्याकडनं काय चूक झाली का काय. मोबाईल बघितला, फोटो बघितला, तर फोटोमध्ये त्या मुलाचा कलर एवढा गोरा केला होता आणि त्याचं नाक वगैरे सरळ केलं होतं. लिटरली नाक पण एडिट केलं होतं आणि एवढा कलर गोरा केला होता की तो मुलगा समोर ओळखूच शकला नाही. मी त्यांना म्हणलं पण की अहो फोटो देताना थोडासा तुम्ही व्यवस्थित देत चला. ॲटलिस्ट हा लग्न आहे, आपल्याला काय मॉडेलिंग करायचं नाही आहे किंवा फोटो वेगळा द्यायला. त्यामुळे तुम्ही फोटो व्यवस्थित देत चला. मी त्यावेळेस त्या मुलीला फोन केला होता की येऊ नकोस, कारण मला माहिती होतं की येऊन त्या मुलीची चॉईस ती नाही पसंत करणार. पण ती आली होती जवळ, म्हणलं आता येऊ द्या, आलीच तर. आल्यानंतर मुलीनं बघितलं, भेटले. तिनेही सेम प्रश्न केला की मुलगा कुठे आहे, मुलगा आला नाही का. तिला म्हणलं हाच मुलगा आहे. पण ती मुलगी काय त्यांच्यासमोर बोलली नाही आणि गेल्यानंतर म्हणले अहो काय सर, तुम्ही मुलगा बघितला नव्हता का. अहो म्हणलं नव्हता बघितला, मी पण फोटोवर विश्वास ठेवला आणि त्यांना बोलवलं. मला थोडी माहिती होती की फोटो आणि समोरच्या मुलामध्ये एवढा डिफरन्स असेल. त्यामुळे मी सगळ्यांना सांगू इच्छितो की फोटो देताना नॅचरल फोटो मोस्टली ठेवा. मुलींनी जे फोटो आहेत तो स्टुडिओतला फोटो एखादा असावा, कारण बऱ्यापैकी मुली कुठे इव्हेंट्सला जाताना, प्रोग्रामला जाताना मेकअप करतात. त्यामुळे एक मेकअप करून एक स्टुडिओतला फोटो असावा. एक नॅचरल फोटो हा कंपल्सरी असावा. नॅचरल फोटो पण तो चांगला असावा. काही लोक सेल्फी देतात, ग्रुपमधले फोटो देतात, कुठंतरी एक सत्कार करतानाचा फोटो असतो. मग नक्की मग लग्न कोणाचं करायचं आहे, तर ग्रुपमधलं नक्की कोणाचं लग्न करायचं हे कसं कळणार. म्हणजे असे मजेशीर फोटोमध्ये असतात. त्यामुळे फोटो एक व्यवस्थित असावा. चांगल्या फोनमधून काढा किंवा चांगल्या एका प्रोफेशनल कॅमेरामॅनकडून फोटो काढा आणि किंवा एक चांगला स्टुडिओमधून एक नॉर्मल म्हणजे असा फोटो असावा की समोर बघितल्यानंतर तो हाच व्यक्ती आहे ते ओळखावं. आणि नंतर मग अपेक्षा बायोडाटामध्ये ह्या माणसांनी स्पेसिफिकली मेन्शन कराव्यात. तुमची खरी माहिती ही त्यामध्ये लिहा. एक वेळ लग्न थोडंसं उशिरा झाला तरी चालेल, पण खरी माहिती ही बायोडाटामध्ये असलीच पाहिजे. खरी माहिती कुठली कुठली द्यायची? पण खरी माहितीमध्ये तुमचं मुळात उंची. मुलींमध्ये बऱ्यापैकी ते प्रमाण आहे. मुलींमध्ये उंची 1 इंच 2 इंच वाढवून हे लिहितात की कमी उंची असेल तर मुलीचं लग्न होणार नाही. हा प्रमाण मुलींमध्ये जास्त आहे. मुलांमध्ये थोडंसं मग शिक्षणाची थोडीशी तफावत केली जाते. हां, शिक्षण थोडंसं वाढवून लिहिणं, मुलाचं जन्मतारीख मी तुम्हाला मगाशी म्हणलं, जन्मतारीख वाढवून लिहिणं. काही मुलांमध्ये हा प्रकार आहे की पत्रिका बदलतात. आता पत्रिका हा प्रत्येकाचा श्रद्धेचा भाग आहे. पण जर का मुलीला मंगळ असेल किंवा मुलाला मंगळ असेल तर ज्योती स्वतः सांगतात ठीक आहे चला आपण एक अर्धा पाऊण तास पुढे मागं टायमिंग करूयात, काय फरक पडतोय. मंगळ फक्त मंगळ असला तर लग्न होत नाही. हा माणसांची मेंटॅलिटी आहे. जर का मंगळ दोष असेल तर हिला मंगळाचंच पत्रिका असली पाहिजे. मग त्या मुलीचं लग्न कसं व्हायचं. ॲक्च्युली त्याचा किती प्रभाव असतो नाही असतो हा प्रत्येकाचा श्रद्धेचा पार्ट आहे. काही मुलींना मंगळ असेल तर त्यांचं करिअरसुद्धा खूप चांगलं होतं. असं मी तर ऐकले की कडक मंगळ असणाऱ्या मुली ह्या डॉक्टर फील्डमध्ये चांगलं काम करतात. ज्यांचा मंगळ स्ट्रॉंग असतो त्या मुली खूप चांगल्या लेवलला. आता ऐश्वर्याचं तुम्ही ऐकलं असेल, ऐश्वर्या मिस वर्ल्ड झाली, तिचा मंगळ स्ट्रॉंग होता. म्हणजे मंगळ हा चांगला सुद्धा असतो. पण ग्रामीण भागाकडे किंवा काही लोकांच्या लग्नाच्या बाबतीत तो एक निगेटिव्ह आहे की मंगळ आहे, ते लोक टेन्शन घेतात. तर तसं काय माझ्या मते नाही आहे. तुम्ही माणसाला समोर भेटा, स्वभाव बघा, माणसाशी भेटा, माणसाशी बोला, किमान 2, 3, 4 वेळा समोर भेटा. त्याचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत त्याच्यावर चर्चा करा आणि मग तुम्ही डिसिजन घ्या. पण जेव्हा तुम्ही म्हणजे आता तुमच्याकडे बायोडेटा येतात, मग तुम्ही ते जुळवता कसे की या मुलीला ही मुलं साधारण म्हणजे शॉर्टलिस्ट करता का की हिला हे 4-5 लोक आवडतील किंवा या मुलाला ह्या मुली योग्य आहेत असं तुम्ही शॉर्टलिस्ट करता का? म्हणजे मॅच मेकिंग कसं करता? ओके, तर मॅच मेकिंगसाठी आपल्या वेबसाईटवरती सॉफ्टवेअर आहे. त्यामध्ये सर्च ऑप्शन आहे. सर्च ऑप्शनमधून तुम्ही फिल्टर लावून तुम्ही प्रोफाईल सर्च करू शकता.
सेकंडमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा प्रोफाईल्स पाहायला मिळतात. तिथं तुम्ही पाहू शकता. आणि आपली पर्सनल असिस्टंटमध्ये आपण त्या गोष्टी करतो. तुम्ही जे म्हटला मॅच मेकिंग कसं करता, मग त्यांनी ज्या स्पेसिफिक अपेक्षा सांगितलेल्या असतात की आम्हाला या भागातलाच मुलगा असला पाहिजे, तो मुलगा नोकरीला ह्या फील्डमध्ये असला पाहिजे, शिक्षण असं असलं पाहिजे, उंची अशी असली पाहिजे, ते स्पेसिफिक सांगतात. आणि त्यानुसार मग तशा प्रोफाईल्स त्यांना सजेस्ट केल्या जातात. त्यांच्याशी पूर्णपणे बोलणी केली जाते, कॉन्फरन्स कॉल घेतला जातो, त्यांची मीटिंग अरेंज केली जाते आणि त्यामधून ते पुढे जातात. पण फायनल डिसिजन हा त्यांचाच असतो. म्हणजे आम्ही कोणाला फोर्स असा नाही करत की तुम्ही हे स्थळ चांगलं आहे, तुम्ही हेच बघा, यांनाच प्रेफर करा, तर अजिबात नाही. कारण लग्न आणि संसार हा त्यांचा आहे, त्यामुळे फायनल डिसिजन हा त्यांचा राहतो. पण आता जे टिपिकल कांदे पोहे प्रकार असतो तेव्हा मुलंच फक्त भेटतात की काका, मामा, आई, वडील, चुलते सगळे येऊन एकमेकांना भेटतात म्हणजे पहिल्यांदा? हां, तर पहिल्यांदा मोस्टली सर्वच भेटतात. थोडंसं सिटीमध्ये जर का तुम्ही मेट्रो सिटीजमध्ये गेला तर ते प्रमाण थोडंसं तुम्हाला वेगळं दिसेल की मुलं पालक आता वैतागलेत कांदे पोह्याचे कार्यक्रम करायचा म्हणजे खर्च पण असतो, वेळ जातो की सगळ्यांनी वेळ काढून यायचा. ते मुलीकडे होतं कांदे पोहे का मुलाकडे होतं? ते डिपेंड्स, ज्यांना जवळ आहे, ज्यांना हित आहे. आधीच्या काळात कसं व्हायचं की मुलीकडच्या आधी मुलाच्या घरी जायची, कारण मुलगी आधी दाखवायची नाही असं माणसं म्हणतात. आधी आपण मुलाचं घर बघितलं पाहिजे, मुलगा काय करतोय ते बघितलं पाहिजे, आणि जर पसंत असेल तर मग आपण मुलाकडच्यांना मुलीच्या घरी बोलवायचं. पण माझं वैयक्तिक म्हणणं आहे की जर का तुम्ही मुलीकडचं तिकडं वाहत असाल, शेवटी राहायचं आहे कोणाला त्या घरामध्ये, तर मुलीला, मुलाच्या घरात. मुलीला आवर्जून तुम्ही घेऊन जावा. तर मुलीला त्या घरामध्ये आपण राहू शकतो का, तिथलं पॉझिटिव्हिटी आहे का, सगळं व्यवस्थित आहे का, ते मुलीनं पाहिलं पाहिजे आणि मग तो डिसिजन झाला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. पण तुम्हाला असं नाही वाटत का की पहिले फक्त मुलामुलींनी भेटावं आणि एकमेकांची मतं पटतायत का किंवा ते बघावं आणि मग सगळ्या गोतावळ्याला इन्व्हॉल्व करावं? हां, हां. ते आता राहतं शहरी भागामध्ये मुलं मुली भेटतात. म्हणजे आम्ही काही लग्नामध्ये ते पाहिलेलं आहे की मुलं मुली शहरी भागामध्ये भेटतात आणि त्यांच्यामध्ये डिस्कशन होतं. आणि ॲक्च्युली ते खरं चांगलं आहे. आत्ता तो फ्रीडम आहे, मुलं मुली शिकलेत पण खूप चांगले आणि जॉबसुद्धा करतायत आणि त्यांना तेवढी मॅच्युरिटी आहे की आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. त्यामुळे मुलं मुली जर का आधी भेटली तर पालकांचा सुद्धा ॲक्च्युली जो त्रास होतोय तो सुद्धा वाचेल त्या गोष्टीमुळं. पण ग्रामीण भागाकडे त्या गोष्टी होत नाहीत, शहरी भागाकडे त्या गोष्टी होत आहेत, मुलं मुली भेटत आहेत. ग्रामीण भागाकडे आधी पालक स्वतः जातात, स्वतः भेटतात आणि तिथं मुला मुलीला मात्र थोडासा वेळ दोघांना बोलायला दिला जातो. म्हणजे ते असं नाही की मुला मुलीला बोलायला दिलं जात नाही. आणि पालक भेटत आहेत ते सुद्धा एका दृष्टीनं चांगलं होतं की नक्की मुलाचे आईवडील कसे, कारण पालकांचा सुद्धा बघण्याचा व्ह्यू चांगला असतो. काही लोक असतात, म्हणतो ना आपण जागरूक लोक असतात, त्यांचा व्ह्यू चांगला असतो की नक्की बाबा घर कसं आहे, माणसं कशी आहेत, माणसं कशी बोलत आहेत, पाहुणचार कसा आहे, नातेसंबंध कुठं कुठं आहेत, हे लोकांना काही लोकांना बघावं लागतं. मुलगा मुलगी एकमेकाशी जुळतील का, ते बारकाईनं ऑब्झर्व करणारे लोक असतात. काही मुलींच्या डोळ्यामध्ये फॉल्ट असतो, ते लपवला जातो. कुठंतरी पायामध्ये फॉल्ट असतो, मुलींना पूर्ण साडी घातलेली असते, ते लपवलं जातं. मग अशी लोक असतात की त्या मुलीला मुद्दामून पाटावर बसवतात, त्या मुलीला पाटावरती बसता येतं का बघतात, खुर्चीवर बसवतात, म्हणजे चेक करत असतात. जुन्या लोकांच्या ही पद्धत आहे. ज्यावेळेस मुलीला बोललं जातं बघण्यासाठी, त्यावेळेस माणसं काही ग्रामीण भागातली जुन्या माणसांचं असतं की नाही, त्या मुलीला पाटावर बसवा, मग तिला पाय फोल्ड करून बसता येते की नाही, पाय फोल्ड करून बसता येते का, दिसते मुलगी व्यवस्थित, कशी वागते, कशी बोलते, हे खूप बारकाईनं लोक ऑब्झर्व करतात आणि त्यातून डिसिजन घेतात माणसं. पण ही मुली सगळं चालतं त्यांना हे सगळं? हो, चालतं ना. शेवटी तर लग्न करायचं म्हटलं की घरातल्यांचं पण प्रेशर असतं थोडंसं, मुलीच्या आईवडिलांचं पण, की नाही हे केलं पाहिजे. आणि ती मानसिकता असते की आता लग्न करायचे म्हटल्यावरती मुलंही करतात, मुलीही त्या गोष्टी करतात. पण आता मी हल्ली बऱ्याचदा म्हणजे बघते की मुलांना किंवा मुलींना त्यांना लग्नच करायचं नसतं. तुम्ही बघितलंय का, तुमच्या बघण्यात आहे का की पालक म्हणतात लग्न कर लग्न कर, पण मुलं म्हणतात की नाही आम्हाला नाही करायचं? आहे तसा सुरू झालेला आहे. म्हणजे ते प्रमाण आता मुलांचा, आता करिअर सेटलमेंट हा आत्ताचा खूप मोठा इश्यू आहे. पॅकेजेस वाढले तर मुलांना असं वाटतं की आपण अजून थोडं सेटल व्हावं, कारण खर्च आता एवढे वाढलेत, महागाई वाढलेली आहे. तुम्ही जर का पुणे मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्हाला खूप जास्त पैसे लागतात आत्ता, आणि त्यातून सेव्हिंग्स करणं, मुलांची स्वप्न मोठी मोठी आहेत. आणि कुठंतरी ते कॉम्पिटिशन चालू आहे की बाबा याला एवढा पगार आहे, आपण ॲटलिस्ट तेवढं टार्गेट अचीव्ह केलं मग आपण लग्न करावं, असं दोघांमध्येही चालू आहे. आणि तुझं फ्रीडम आत्ता आहे, मुलांना मुलींना मिळणारा फ्रीडम आहे, त्यांना कुठंतरी ती भीती वाटत असते की मी जर का लग्न केलं तर माझं तो फ्रीडम जाईल का. त्या भीतीमुळं मुलं थोडंसं कुठंतरी हे होतात. आणि चांगली मुलगी मिळेल का, चांगला मुलगा मिळेल का, आणि नाही मिळाला तर काय, असे अनेक प्रश्न असतात. किंवा काही मुलांमध्ये घरातले इश्यू असतात, असे एक ना अनेक प्रश्न असतात. त्यामुळे मुलं थोडासा टाईम घेत आहेत. तर माझं म्हणणं आहे की तो टाईम ॲक्च्युली मुलींनी नाही घेतला पाहिजे. थोडंसं कुठंतरी आपण लवकर लग्नाच्या दृष्टीनं वळलं पाहिजे. एक साधारण वय किती असायला पाहिजे म्हणजे तुमच्या दृष्टीने किती असायला पाहिजे?
माझ्या दृष्टीनं मुलींचं लग्न हे 25च्या आत होणं खूप गरजेचं आहे आणि मुलांचं लग्न हे जास्तीत जास्त 28-29च्या आतमध्ये होणं गरजेचं आहे. जर का तुम्ही मेडिकल दृष्टिकोनातून सुद्धा बघितलं तर 30 नंतर 40 नंतर मुलं होण्याचं प्रमाणसुद्धा खूप बदलतात. बदलतं. मग काही वेळेला असं होतं की फार उशिरा लग्न झालं, 35-40 नंतर मग मूल जर करायचं ठरवलं त्यांनी, तर त्याच्यामध्ये काही कंजेनायटल रोग होऊ शकतात. त्यामुळे हे सगळं बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. पण 25व्या वर्षी आजकालची मुलं ते म्हणतात नाही आम्ही लहान होत खूप. येस, तसंच होत आहे. मुलांचं ग्रॅज्युएशन व्हायला 20-21 वर्ष त्यांचं वय होतं. परत पोस्ट ग्रॅज्युएशन करणे 23पर्यंत, जॉब करणे किंवा व्यवसाय करणे त्याला एक सेटलमेंट व्हायला 3 ते 4 वर्ष जातात. म्हणजे मुलांचं वय मुलींचं वय तिथं 26-27कडे जातं. तिथून मग ते मुलं स्थळ बघण्यासाठी सुरुवात करतात पालक. आणि स्थळ बघायला सुरुवात केल्यानंतर ज्याचं नशीब चांगलं आहे त्याचं लग्न लवकर होतं. नाहीतर मग सेम स्थळ बघणे, पत्रिका बघणे. पत्रिकेचा पण तोच इश्यू आहे. मला सांगायला आवडेल, माणसं लग्न करताना पत्रिका बघतात. पत्रिका बघण्यात काहीच इश्यू नाही, पण पत्रिका बघताना ते एकाकडे बघत नाहीत. जर का एका ज्योतिषाकडे पत्रिका बघितली, त्यांनी सांगितली की हा बाबा हे गुण जुळतंय, लग्न तुम्ही करा, ते परत दुसऱ्या ठिकाणी जातात. सेकंड ओपिनियन घेतात. त्यांनी जरी म्हणले ना हा चला लग्न जुळतंय करा, तिथं पण समाधान नाही, तिसरीकडे जातात. एक मुलीचे किंवा मुलाचे पालक किमान 3 ते 4 ठिकाणी पत्रिका बघतात आणि कोणी जरी एकाने निगेटिव्ह सांगितलं की नाही हे थोडंसं इश्यू आहे, तुम्ही नका करू, की ते निगेटिव्ह घेतात आणि ते स्थळ नाकारतात. एक स्थळ आहे, मी सांगेन, म्हणजे सातारा भागातले आहेत, मोठे उद्योजक आहेत आणि त्यांच्या एक्सपेक्टेशनसुद्धा खूप हाय आहेत, कारण ते त्या लेवलला आहेत. मोठे उद्योजक आहेत, त्यांना मोठे उद्योजकच मुलांची स्थळ आहे, त्यांची मुलगी आहे. त्यांना लिटरली 58 मोठ्या घरातल्या मुलांच्या प्रोफाईल्स त्यांनी गेल्या 4 वर्षांमध्ये पाहिलेले आहेत. तुम्ही दाखवल्यात? येस. साताऱ्यातल्यात की महाराष्ट्रातल्या ऑल ओव्हर महाराष्ट्रातल्या. त्यांना ते पसंत आल्या, दाखवलेल्या भरपूर, पण 58 पसंत आलेल्या होत्या, ओळखीतून सुद्धा निघाल्या होत्या, सगळी माहिती निघाली होती. शेवट माणूस पत्रिकेकडे जातो आणि 58च्या 58 पत्रिका फक्त पत्रिकेमुळं ते 58च्या 58 लग्न रिजेक्ट झाली. किती ज्योतिषी त्यांनी ठेवले असतील हे बघायला सगळं? काय मजा आहे तिथं. प्रत्येकाचा पर्सनल 2 ते 3 जणांकडे माणसं ओपिनियन घेतात. पण मला एक सांगा की आता लव्ह मॅरेजचं पण प्रमाण वाढतंय ना, येस. आणि अरेंज मॅरेज पण आहे तेवढंच का कमी होतंय? तुम्ही मराठा समाजामध्ये हे जुळवताय, तर तिथे पण लव्ह मॅरेजेस होत असतील ना? मग पालकांचा काय दृष्टिकोन आहे? पालकांचा दृष्टिकोन तसा काही नाही आहे. तुम्ही लव्ह मॅरेज करताय करा, आता फ्रीडम आहे. फक्त मग माणसांचं राहतंय की मग सेम कास्टमध्ये करा, किंवा काही जे शहरी भागात लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे की ठीक आहे तुला आवडली ना मुलगी तू कर. आणि काही तर आता पालक असे ज्या मुलांची लग्न रखडलीत ते म्हणतात की अरे बघ तुला कुठे मिळते का, म्हणजे आमच्या डोक्याला तर त्रास नको, म्हणजे तुला एखादी मुलगी मिळते का कुठनंही आण, कुठल्याही कास्टची आण, तुझं तू कर, आम्हाला तो त्रास नको ठेवूस, असंही आता पालकांचं म्हणणं झालेलं आहे. म्हणजे प्रेमविवाह आता चालतोय आईवडिलांना? चालतोय. कारण मुलांची लग्नच होत नाहीयेत. हा, लग्न होत नाही तसं नाही आहे, पण ते म्हणलं डिपेंड्स. ग्रामीण भागात आहे ज्या मुलाचं लग्न रखडलंय, मग ते पालक म्हणतात हा तुझं तू आण एखादी शोधून तू कर. शहरी भागात असेल, मुलगा वेल सेटल असेल, त्यांचं म्हणणं आहे की ठीक आहे तू करतोयस ना मग सेम कास्टमध्ये कर. म्हणजे प्रत्येकाचं डिपेंड्स राहतात, वेगवेगळ्या अपेक्षा वेगवेगळ्या सिच्युएशननुसार. बरं, मग आता अशी एक सिच्युएशन आहे की मुलीचे किंवा मुलाचे आई वडील तुमच्याकडे आले आणि मग तुम्ही त्यांना असे 10-12 दाखवले आणि ते सगळ्यांची अशी भेट झाली. म्हणजे तुमच्या या प्रोसेसमधला पुढचा टप्पा काय आहे? म्हणजे एकमेकाला बघितलं म्हणजे सगळ्या आई वडील सगळ्यांनी बघितलं नातेवाईकांनी, मग पुढे काय होतं? पुढे त्याच्यानंतर मग सगळ्यात लग्न ज्यावेळेस पसंती होती, मुलीची पसंती झाली, त्याच्यानंतर मग गावातली काही थोडेफार लोक असतात ते बोलले जातात, याद्या होतात. म्हणजे काही ठिकाणी त्याला यादा म्हणतात, आमच्याकडं याद्या. म्हणजे लग्न कसं करायचं, सुपारी काही ठिकाणी होते, काही भागामध्ये टिळा म्हणतात त्याला, टिळा सेरेमनी असतो तो. मग ते याद्यामध्ये लिहिलं जातं की लग्न नक्की कसं होणार, काय होणार, कोण किती खर्च करणार, कोण कसा खर्च करणार, बस्ता कुणाकडे राहणार, हे सगळं ठरलं जातं. ते कोणासोबत जी भाऊकी आपली आहे गावातल्या थोडक्यात माणसांसमोर की ह्या लग्नाला काहीतरी ऑथॉरिटी मिळालेली आहे. मग त्या ऑथॉरिटी मिळण्यासाठी ते लग्न फायनल होतं, याद्या होतात. याद्या झाल्यानंतर मग साखरपुडा लग्न. याद्या म्हणजे अग्रीमेंट होतं की तुम्ही हे करायचं मी हे करायचं, थोडक्यात अग्रीमेंटच लोकांसमोर लोकमान्य अग्रीमेंट. तुम्ही आता वकील आहात त्यामुळे तुम्ही फार म्हणजे तुमच्या समोर असं एखादं झालं की ते अग्रीमेंटच झालं. आणि बस्ता म्हणजे कपडे, लग्नात जे आपण पाहुण्यांना कपडे घेणार किंवा देवाणघेवाणीचे जे कपडे असतात, कोरोलीचे कपडे असतात, ते कानपिळी जो आपला आहे विधी, त्या कानपिळीचे कपडे जे काय ठरलं जातं की कोणाचे कपडे किती कपडे, तो बस्ता तो ठरला जातो. स्टँडर्ड काय काय ठरतं? स्टँडर्डमध्ये आता सगळीकडे चाललंय की तुमचा तुम्ही करा,
आमचा आम्ही करतो, कारण त्या कपड्यावरून एवढे वादविवाद होतात म्हणजे बायकांमध्ये. काय मला जरा सांगा एखादा किस्सा की आता समजा साडी दिली, आता आपण नातेवाईकांना लग्नामध्ये आनंदाने साडी देतो. ते कोणाचा हेतू नसतो की आपण बाबा कोणाला दुखवावं किंवा काय, किंवा काही बायका हेतू पुरस्कार पण करतात. असं नाही की सगळ्या काय चांगल्या करतात? असतात, की आता हिला कमीपणा दाखवायचा आहे. मग कमीपणा कसा दाखवायचा? हिला मुद्दामून मी हलकी साडी देणार. मग ते असंही कुठंतरी ते करतात. मग बस्त्यामध्ये बाबा चला आली ना साडी, तर हिला मला मागच्या वेळेस मला हिनं अशी बोलली होती बरं का, हिचं माझा अपमान केला किंवा हिनं मला हलकी साडी दिलेली ना, आता मी पण हिला हलकी साडी देणार. तो अपमान. मग बायकांचं एकच असतं, घरी आल्यानंतर कसली साडी दिली, तुला कुठली दिली, हिला कुठली दिली, मग तुला कसली होती, पाठव फोटो, कापड कसलं दिलंय, त्याच्यावरून फोटो? साडीचा फोटो पाठव कसला दिला होता अच्छा, हो, फोटो एकमेकाला. पाठव. म्हणजे मला कसली दिली आणि तुला कसली दिली, म्हणजे मला हलक्यातली दिली. आणि लिटरली त्या साडीवरून काही काही बायकांना आयुष्यभर बोलणी बंद झालेली आहेत. साडीवरून एवढी भांडणं होतात, विकोपाला जातात, की मला तू मानाच्या साड्या दिल्या नाहीत. मानाच्या साड्यामधून बायका कायमस्वरूपी बोलायचं बंद होतात. एवढ्या टोकाला त्या साडीवरून मुहूर्तावर आपल्या बस्त्यावरून तो वाद होतो. मग ते खरेदी कुठे करतात या बस्त्याची? खरेदी जो तो आपल्याला पाहिजे त्या आपापल्या, दुकानातून करतो. म्हणून आता माणसांनी काय प्रथा चालू केलेली आहे, तुमचा बस्ता, मुलाचा बस्ता मुलाकडचा नाही करा, मुलीचा बस्ता मुलीकडचा नाही करा. जी कुरवलीची साडी असेल, मुलाची कानपिळीचा कपडे असतील, ते पण तुमची तुम्ही घ्या, फक्त पैसे आम्ही देतो. म्हणजे तो त्रासच नको. कुरवली म्हणजे? कुरवली म्हणजे मुलाची बहीण. हा, तिला काय द्यायचं असेल ते. हा, ते स्पेशली ते पोशाख असतात, मान असतात लग्नामध्ये, थोडेसे मान असतात. ते हो. कुरवलीची साडी, कानपिळीचा साडी. पोशाख, मामाचा पोशाख, म्हणजे असे ठराविक पोशाख असतात. ते थोडेसे मानाचे मानले जातात. ते पण अजून करतात, पण त्याच्यावरून पण थोडेसे अजून वादविवाद ते चालू असतात गावाकडे, किंवा लग्नामध्ये ते वादविवाद प्रत्येक ठिकाणी होत राहतात. मग तुम्ही यात सहभागी असता जेव्हा त्यांचे अग्रीमेंट्स होत असतात तेव्हा? नाही, आम्ही थोडंफार काही ठराविक लग्न आहेत त्यामध्ये आम्ही सहभागी असतो, पण आमचा त्यामध्ये रोल नसतो. काय ते प्रत्येकाचा ऐच्छिक असतं, आमचा त्यामध्ये काहीच रोल नसतो. मग पुढे काय होतं? पुढे नंतर ते याद्या भाल्या बसतं झाला की लग्न मग कसं करायचं, साखरपुडा आणि लग्न एकत्र घ्यायचं का साखरपुडा वेगळा घ्यायचा, लग्न वेगळं घ्यायचं, हे ठरलं जातं. आणि त्या पद्धतीनं ते लग्न विधी, शेवटी पण लग्नाला असं कधी झालंय का की तुम्ही जमवलं आणि मग बिनसलं ह्या सगळ्यामध्ये, की देण्या घेण्यावरनं बिनसलं, असं होतं का? होतं ना होतं. आता रिसेंटली मी सांगतो, मागच्याच एक 5-6 महिन्यापूर्वी एक लग्न ऑलमोस्ट ठरलं. म्हणजे त्या मुलाकडचे 1.5 वर्ष आपल्याकडे स्थळ पाहत होते आणि नशिबाने एक चांगली मुलगी, त्यांना जशी पाहिजे तशी मुलगीचं स्थळ मिळालं. आणि त्या मुलाच्या भावानं सांगितलं की माझी काही एवढी परिस्थिती नाही आहे, वडील पॅरालाइज आहेत, काही एवढे पैसे कमवत नाहीत, मी बऱ्यापैकी तो मुलगा नोकरी करतो, मी माझ्या ऐपतीनुसार थोडंफार खर्च करून लग्न करेन. तर ते मुलाकडचे म्हणजे काही गरज नाही, आमचं आम्ही करतो, म्हणून आम्हाला काही एवढं काही अपेक्षा नाही, आमचं आम्ही करून घेऊ. त्यांचा मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवला. इलेक्शन आलं तर ते एक व्यक्ती होते, त्यांच्या घरातली एक व्यक्ती इलेक्शनसाठी उभं राहिलेले आमदारकीच्या पदासाठी, आणि ते नशिबाने त्यांच्या ते निवडून आले, आमदार झाले. आमदार झाल्यानंतर म्हणजे इलेक्शनचा पिरियड चालू असताना ते काय म्हणले, आपलं लग्न फिक्स आहे, तुम्ही फक्त 2 महिने थांबा, इलेक्शन धावपळ चालू आहे, आपण इलेक्शन झाले की आपण लग्न करूयात. आणि ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर फोन झाला की आता कसं काय, पुढं काय, लग्नाचं काय. तर ते म्हटले की आमची लग्नाला किमान 5,000 माणसं असतील. आता शेवटी आमदार झालेले आहेत, त्यांच्या घरातले एक व्यक्ती आमदार झाले होते, किमान 5,000 लग्न माणसं असतील आणि तुम्हाला जो सगळा खर्च करायला लागेल, तुम्हाला किती खर्च होईल, म्हणजे किमान 20 ते 25 लाख खर्च होईल. तो मुलगा म्हणला, मी तुम्हाला आधी सांगितलं, माझे काय ऐपत नाही, मी जास्तीत जास्त 2 ते 3 लाख खर्च करू शकतो. नाही म्हणले, कॅन्सल करून टाका. आणि त्यांनी लग्न कॅन्सल केलं. अरे बापरे. आता याला हुंडा आपण म्हणू शकत नाही, पण इनडायरेक्टली लग्न असं करून द्या, तसं करून द्या, त्या पद्धतीमध्येच ते गोष्ट झाली. आणि तुम्हाला असं कधी स्वतःला आव्हानात्मक असं काही चॅलेंजिंग सिच्युएशन्स आल्या का? आल्या. आत्ताच 1 जानेवारीला ते लग्न झालं की मुलाकडचे मुलीकडचे आम्ही बसलो होतो. मी मोस्टली अशा काय मीटिंग्सला जात नाही, पण हे जवळचं होतं लग्न. ते मी गेलो आणि गेल्यानंतर त्या मुलीकडचे भरपूर जण होते, म्हणजे ऑलमोस्ट मुलीकडचे 15-20 जण होते, मुलाकडचे 7 ते 8 जण होते. मुलाकडच्यांचं म्हणणं होतं, आपण सुरुवातीला तो जो विधी म्हणणं टिळा किंवा याद्या, ते आपण 8 दिवसात करूया. आणि मुलीकडच्यांचं म्हणणं होतं की नको, आम्हाला थोडाफार टाईम पाहिजे, आमचे काही पाहुणे येणार आहेत लांबून, त्यामुळं आपण ते पुढच्या महिन्यात करूया. त्याच्यावरून 1 तास चर्चा झाली. 20 ते 25 लोक होते. व्हायचा काय प्रॉब्लेम, 5-5 जणांचा ग्रुप व्हायचा ऑटोमॅटिकच. हे 5 जण ह्या साईडला, 5 जण त्या साईडला, 5 जण त्या साईडला. माझं होतं की थोडा वेळ ह्यांचं ऐकायचं, थोडा वेळ त्यांचं ऐकायचं, थोडा वेळ त्यांचं ऐकायचं. माझं असं पूर्ण त्या घरामध्ये फिरणं चालू होतं. मग शेवटी ठरलं की ठीक आहे, चला लग्न आपण हे करूया. मग साखरपुडा आणि लग्न एकत्र करायचं का, त्याच्यावरून आलं. परत यायचा व्हायचा खर्च कोण करणार, बसचा. मग ते म्हणले नाही, यायचा व्हायचा खर्च मुलाकडचे म्हणले आमच्याकडे मुलीकडचे करतात, ते म्हणले नाही आमच्याकडे मुलाकडचे करतात. म्हणजे अशा एक गोष्टीवरून ती जी बैठक 5 मिनिटात संपणार होती. ॲक्च्युली दोघांचा पण हेतू चांगला होता की लग्न आहे, दोघांनी मिळून खर्च करूया. शेवटी तेच झालं. ती जी बैठक 5 मिनिटात संपणार होती, ती बैठक 3 ते 3.5 तास चालली. आणि शेवटी साखरपुडा हा वेगळा घेतला गेला, त्याचा खर्च मुलीकडच्यांनी केला, लग्नाचा खर्च संपूर्ण मुलाकडच्यांनी केला.
आणि ते लग्न 1 जानेवारीला आत्ता 2025ला ते लग्न झालं. आता तुम्ही हे सगळं जे करता आहात हां. ते तुमची एक तळमळ आहे, पण ह्याला सगळ्याला खर्च असेलच ना, तुमचं ऑफिस म्हणा, तुमचा स्टाफ येस, म्हणा. येस. तर असं कधी होतं का की सगळ्या तुमचं जे सर्व्हिसेस आहेत ते त्या लोकांनी घेतल्या आणि सांगितलं की जुळलं तरच आम्ही हां, हां. फी देऊ, असं कधी झालंय का? येस, येस. खूप चांगला तुम्ही प्रश्न विचारलाय, की माणसांची अशी मेंटॅलिटी आहे, की काय आम्ही लग्न जुळलं पैसे देऊ. कारण माणसांचं सुद्धा चुकीचं आहे असं मी म्हणत नाहीये. कारण काय होतं या फील्डमध्ये फसवणारे लोकं भरपूर आहेत. आपण मगाशी एक गोष्ट ती ऐकली. फसवणारे लोकं भरपूर आहेत. माणसं बऱ्याच ठिकाणी 2,000, 5,000, 10,000 असे काय अमाऊंट देतात आणि ते फसतात. आणि त्यांचं आता असं झालं, की नक्की विश्वास कोणावर ठेवायचा? तो त्यांचा पहिला प्रश्न असतो. त्यामुळे ते म्हणतात, की तुम्ही आमचं लग्न जुळवा. लग्न जुळलं की आम्ही तुम्हाला एक स्पेसिफिक अमाऊंट, चांगली अमाऊंट देऊ. आणि ज्यावेळेस मी ही विवाह संस्था 2013 साली चालू केली ना, त्यावेळेस मी एकटाच सर्व काम पाहायचो. माझ्याकडे काही स्टाफ नव्हता. त्यामुळे मी म्हणलं ठीक आहे चला असंही आपण बघतोय. 2-3 लग्न मी अशी जुळवली. म्हणजे लिटरली 2018-19चा मी तुम्हाला किस्सा सांगतो. एक लग्न जुळलं. ते म्हणले की सर लग्न जुळवा, आम्ही तुम्हाला एक चांगली अमाऊंट देऊ. आता ते अमाऊंट देणार आहेत म्हणून मी लग्न जुळवलं का? तर नाही. कारण माझं घरचं व्यवस्थित आहे. त्या अमाऊंटवर माझं काही डिपेंड नव्हतं. पण एक तळमळ आपली लग्न जुळवायची. ते लग्न जुळलं. लग्न जुळल्यानंतर लग्न जुळवेपर्यंत एवढे प्रॉब्लेम, चॅलेंजेस आले, की दोघांशी बोलणे, भेटणे, घरी जाणे, बरेच डिस्प्यूट्स त्यामध्ये होत होते. ते सगळे मिटवले आणि लग्न जुळलं. लग्न जुळल्यानंतर लिटरली त्यांनी आम्हाला फोनसुद्धा केला नाही, की लग्न ह्या दिवशी आहे आणि तुम्ही लग्नाला या. एवढं सुद्धा त्यांनी घेतलं नाही. म्हणजे तुम्ही एवढे प्रयत्न करून सुद्धा त्यांनी लग्नाला पण नाही बोलवलं? इन्व्हिटेशनच लग्नाचं दिलं नाही. लग्नाचं इन्व्हिटेशनच दिलं नाही. आणि एका ह्याच्यामध्ये त्यांचं लग्न झालं. त्यांनी मला सांगितलं की सर एवढी अमाऊंट तुम्हाला देऊ. असे बरेच जण सांगत असतात. अजूनही लोकं सांगतात. पण आता आम्ही एक स्पेसिफिक हे केली. ते लग्न झालं. लग्नात मी गेलो. ते म्हणलेले सर आम्ही तुम्हाला एवढी अमाऊंट देतो. नशिबानं ते लग्न झालं. लग्नाला मी गेलो आणि त्यांनी अशी अमाऊंट दिली. मी ते पाकीट घरी आलं उघडलं तर लिटरली त्यातून एका हॉटेलच्या जेवणाचं बिल पण 4 जणांचं जायचं नाही. म्हणजे मी कसा खर्च भागवायचा हा प्रश्न झाला. आणि उद्या माझ्याकडे स्टाफ आला. आत्ता माझ्याकडे स्टाफ आहे. मग मी त्यानंतर हळूहळू सिस्टीम ती बसवली. स्टाफ आला. 1 स्टाफ झाला, 2 स्टाफ झाला. आता आमची जवळजवळ 10 जणांची टीम आहे. 3 ऑफिसेस आहेत. पुण्यात ऑफिस आहे, सातारात ऑफिसेस आहे. ऑफिसचे भाडे असतात, लाईट बिल आहे, स्टाफचा पगार आहे. अशा अनेक गोष्टी असतात. त्यामुळे आम्ही एक नॉमिनल फीज घेऊन लोकांना जास्तीत जास्त चांगली सुविधा देतो. आणि त्यातून आता लग्न भरपूर चांगल्या पद्धतीमध्ये जुळत आहेत. किती जमली आतापर्यंत? आजपर्यंत 500हून अधिक लग्न जमलेली आहेत. येस. फक्त मराठा समाजात? फक्त मराठा समाजाची. मग बिगर मराठामध्ये पण तुम्ही जमवता का? आता बिगर म्हणजे कारण मराठा प्रेक्षक आपले विचारणारा प्रश्न. हो हो येस. पण तुमची जी तळमळ आहे ना यातली, आणि तुम्ही एवढे त्याच्याबद्दल मेहनत घेताय आणि आता एवढे म्हणजे आपण त्या विषयाकडे वळूया. एवढे घटस्फोट चालू असताना तुम्ही हे कार्य करताय वकील असून, मला स्वतःला ते फार कौतुक आहे त्याचं. तर म्हणजे बिगर मराठासाठी पण करता का? येस. बिगर मराठा जे असतील, मराठा कास्ट सोडून जे अदर कास्टचे आहेत त्यांच्याकडून आम्ही 1 रुपया चार्ज घेत नाही. कारण आमच्याकडे त्या प्रोफाईल्स कमी आहेत. म्हणजे आमचं एकच आहे की ज्या माणसानं आपल्याकडे फी भरली त्याचा कुठंतरी त्याला फायदा व्हायला पाहिजे, पैसे वाया गेले असं वाटलं नाही पाहिजे. म्हणून अदर कास्टच्या प्रोफाईल्स खूप कमी असतात. आम्ही त्या प्रोफाईल्स त्यांना जे सांगतो की तुम्ही पाठवा. आणि जर आम्हाला मिळती प्रोफाईल वाटली तर आम्ही त्यांना अशीच सजेस्ट करतो. त्यातून पण एक रिसेंटली जास्त नाही पण 1-2-3 लग्न आत्ता जमलेले आहेत मागच्या 6 महिन्यामध्ये. आणि परदेशातले पण येतात तुमच्याकडे येस प्रोफाईल्स? येस. बाहेरच्या देशातले सुद्धा आहेत. ऑस्ट्रेलिया, UK, US बाहेरच्या देशातले सुद्धा आहेत. आणि तुम्ही आणखीन एक मला वाटतं सर्व्हिस देता की अपंगांसाठीची, हो. त्याच्याबद्दल सांगा ना. आता अपंगांसाठी मी सुरुवातीपासूनच एक माझा त्यांच्याविषयी एक सॉफ्ट कॉर्नर होता. म्हणून मी त्यांच्यासाठी पूर्णपणे मोफत सेवा देत होतो. आणि सांगायला आवडेल की 2019 साली अपंगांमधलं पहिलं लग्न जमलं. म्हणजे 5-6 वर्षात एक पण लग्न जमलं नव्हतं. कारण माझ्याकडे तेवढ्या प्रोफाईल्सच नव्हत्या अपंगांच्या. पण 19 साली एक व्यक्तीचा मला फोन आला ऑफिसवरती. आणि ते इस्कॉनचे भक्त आहेत. म्हणजे इस्कॉनचे लोक बोलताना सुरुवातीला हरे कृष्ण म्हणतात. मग त्यांचा फोन आला, हरे कृष्ण सर मी जाधव बोलते म्हणून. म्हणलं बोला सर, माझ्या मुलाचं लग्न करायचं आहे. म्हणलं बरं ठीक, काय करतो मुलगा? म्हणले मुलगा CA आहे आणि मुलगा नॉर्मल अपंग आहे. मग अपंगत्व काय आहे म्हणलं? मुलाची उंची 4.5 फूट आहे. म्हणलं ठीक आहे. आणि मुलगा पायामध्ये 40% अपंग आहे. आणि मुलगा पुण्यात नोकरीला आहे, तो त्याला 1 लाख रुपये पगार आहे. म्हणलं पगार चांगला आहे. तुमची अपेक्षा काय आहे? म्हणलं आमच्या अपेक्षा एकच आहे की आम्हाला अपंग मुलगी नको आहे. मग मी म्हणलं असं का? म्हणलं नाही आम्हाला अपंग मुलगी नको आहे. मुलाला आमचे 1 लाख पगार आहे. आमचे पुण्यात 2 फ्लॅट आहेत. गावाला शेती, एकुलता एक मुलगा आहे. 2 बहिणीचे लग्न झालेले आहेत. जे काय आहे ते मुलाचंच आहे. ते मराठा जातीतले होते? मराठा जातीतलं होतं. त्यावेळेस फक्त आपण मराठाच अपंगांमध्ये करत होतो. ते त्यांना म्हणलं असं का स्पेसिफिक? नॉर्मल तुमचाही मुलगा अपंग आहे, नॉर्मल तुम्ही पण कुठंतरी थोडंसं नॉर्मल अपंग बघा. नाही म्हटलं नाही, आम्ही
काही असे व्यक्ती आहेत ज्यांना आम्ही 25-25, 50-50 हजार दिले आहेत, त्यांनी आमची फसवणूक केली. मी पण तुम्हाला तेवढी अमाऊंट देतो, काही करून माझ्या मुलाचं तुम्ही लग्न जुळवा. म्हणलं सर मी अपंगांसाठी पहिल्यापासून 1ही रुपया न चार्ज घेता लग्न जुळवतोय, मी प्रयत्न करतोय. तुम्ही पैसे दिले म्हणून मी उगीच काहीतरी करणार आणि तुमच्याकडे पैसे खोटं बोलणार हे तत्वात नाही बसत. तुम्ही कुठंतरी अपेक्षा बदला. ते म्हणले नाही मी अपेक्षा नाही बदलणार. म्हणलं ठीक आहे, जर आलंच तर मी तुम्हाला कळवतो. त्यांचा सलग 9 ते 10 दिवस मला रोज 9:30 ते 10 वाजता सकाळी फोन यायचा आणि एकच असायचं, हरेकृष्ण सर आले का स्थळ, हरेकृष्ण सर आले का स्थळ, एवढं बघा काहीतरी. मी त्यांना रोज तेच म्हणायचो की सर तुम्ही कुठंतरी अपेक्षा बदला. शेवटी मला वैताग आला. 10व्या दिवशी फोन आला, हरेकृष्ण सर आले का फोन. म्हणलं सर मी तुम्हाला तेच सांगतो, गेले 9 दिवस झालं, तुम्ही कुठंतरी अपेक्षा बदला. मी कुठनं आणून एखाद्या मुलीला फोर्स करून असं नाही मिळते सर. म्हणलं तुम्ही काय मला फोन करू नका, मी आलं तर तुम्हाला कळवतो. मग त्यांना पण कुठंतरी वाटलं की नाही आपण कुठंतरी चुकतोय. ते म्हणले सर काय अपेक्षित आपण बदल करावा, काय बघितलं पाहिजे. म्हणलं तुमचाही मुलगा नॉर्मल, असं नाही की 1 लाख पगार आहे म्हणजे आता मुली मागेच येणार पळत. मुलाची उंची 4.5 फूट आहे. मुलींच्या पण आता अपेक्षा वाढल्यात, मुली पण शिकल्यात. मुलात पायात पण 40% अपंग आहे. त्यामुळे आपण कुठंतरी थोडंसं ॲडजस्टमेंट केली पाहिजे. म्हणजे काय ॲडजस्टमेंट करावी, तर म्हणलं थोडंसं तुम्ही नॉर्मल मुलीचा अपंग असेल तर तुम्ही ते ॲक्सेप्ट करा. त्यांची अजूनही दुसरी अट होती, ते इस्कॉनचे भक्त, कांदा लसूण पण खात नाहीत. 20 वर्षापासून ते भक्त आहेत. मुलगी शाकाहारी असावी, म्हणजे ही एक त्यामध्ये अट होती. मग त्यांच्या नशिबाने एका मुलीची प्रोफाईल माझ्या बघण्यात आली. मी त्या मुलीच्या आईला फोन केला. मुलीच्या आईला म्हणलं मुलगी अपंग आहे का, मला अशी माहिती मिळाली. त्या माझ्यावरती खेकसल्या, तुम्हाला कोणी सांगितलं माझी मुलगी अपंग आहे, अजिबात मला फोन करायचा नाही. म्हणलं मला माहिती मिळाली, मी काही तुम्हाला पैसे मागायला फोन नाही केलेला किंवा कशासाठी फोन नाही केलेला, माझ्याकडे एक चांगली प्रोफाईल आहे मुलाची. तर म्हणले माझ्या मुलीवर जस्ट अपंग होतं, म्हणजे तिचा उजवा हात हा डाव्या हातापेक्षा अर्ध्या इंचांनी शॉर्ट होता, म्हणजे न कळतच. आणि उजव्या हाताची जी पकड आहे ती 50%, म्हणजे आपण एखादी वस्तू पकडली ती ताकद तेवढी पूर्ण लागत नव्हती, म्हणजे असा हात पकडला थोडंफार सुटणार ते फक्त उजव्या हाताची. मुलगी ती इंजिनियर आहे. उंची मुलीची 5 फूट 3 इंच, मुलाची उंची मुलाची उंची 4.5 फूट, म्हणजे यांचाच उंचीमध्ये 8 इंचाचा फरक होता. थोडंफार चॅलेंजिंग होतं. त्यांना म्हणलं असा असा मुलगा आहे, तुम्ही या जरा ऑफिसला भेटा समोर येऊन. त्यांना सांगितलं, माहिती दिली. बापरे, केवढी मेहनत केली तुम्ही. मग आता काय थोडंसं म्हणलं तर करावं. आपण काय म्हणतो अपंगांसाठी काहीतरी करायचं म्हणून, एखाद्याचं चांगलं झालं तर. त्यांना बोलवलं, त्यांना ते पटवलं. मग त्याच्यानंतर त्या मुलाच्या वडिलांचा आणि मुलीच्या जी आई आहे त्यांचं कम्युनिकेशन चालू झालं. ते एकमेकाच्या घरी बघायला गेले. मी त्या मुलाच्या वडिलांना समोर बघितलं नव्हतं, आमचं फोनवरच कम्युनिकेशन होतं. मुलीच्या आईला फक्त भेटलो होतो. एकमेकाच्या घरी गेले, भेटले आणि एक साधारणतः 1.5-2 महिन्यांनी मला त्यांचा फोन आला की सर लग्न फायनल झालंय, तुमच्यामुळे हे लग्न फायनल अरे झालं. वा. तोपर्यंत 1.5-2 महिने माझ्याशी काही टच नव्हता. आणि त्यांनी लग्न, ते इस्कॉनचंच मंदिर आहे, त्या मंदिरात त्यांनी लग्न घेतलं. ते मला म्हणले तुम्ही कुठल्याही परिस्थितीत लग्नाला आला पाहिजे. मी ते तारीख रिझर्व ठेवली, लग्नाला गेलो. आणि लग्नाला गेल्यानंतर मी ज्यावेळेस पाहिलं तर शॉकिंग होतं की मुलाच्या वडिलांची उंची ही 2.5 फूट होती. 2.5 फूट म्हणजे एवढी कमी उंची असताना लग्न होणं किती अवघड होतं. 2.5 फूट मुलाच्या वडिलांची उंची, दोन्ही बहिणींची उंची 4 फूट. लग्न झालं, आज तर लग्नाला 3-4 वर्ष झाली. मागच्या वर्षामध्ये त्यांचा मला परत फोन आला होता, म्हणजे आधीमध्ये आमचा फोन होत राहतो. मागच्या वर्षी परत फोन आला की सर एवढी चांगली गोष्ट झाली की त्यांना जुळी मुलं झालीत, एक मुलगा आणि एक मुलगी झाली. अरे वा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते म्हणले की आमचा जो प्रॉब्लेम होता जेनेटिकली की उंचीचा, की आम्ही सर्व लहान उंचीचे होतो आणि त्याचा आम्हाला एवढा समाजात वावरताना, मानसिक त्रासाचा वावरताना, की माणसांचा एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. भले माझा मुलगा CA होता, मी शिकलो होतो, आमच्याकडे पैसे आहेत, पण माणसं उंचीमुळे बघताना एक दृष्टिकोन वेगळा आमच्याकडे आहे. आमची जी मुलं झाली डॉक्टरांनी आम्हाला सांगितले ते नॉर्मल आहेत, त्यांची उंची आमच्यासारखी खुंटलेली नाही. वा. ते ऑफिसवर आले, भगवद्गीता त्यांनी मला त्या दिवशी गिफ्ट दिली. म्हणलं तुम्ही ही वाचा, आमच्याकडून तुम्हाला गिफ्ट आहे. त्या क्षणी तुम्हाला सार्थक झाल्यासारखं वाटलं असेल ना. नक्कीच नक्कीच. एवढे तुम्ही कष्ट केलेत. येस, अंगावरती काटा त्या क्षणी आला, म्हणजे आपण जे केलेलं ऍक्च्युली कुठंतरी थोडंसं फळ मिळालं. आता तुम्ही अपंगांचं पण साठी एवढं कार्य करताय, मग तेव्हा असं कधी झालंय का की फार अपेक्षा, म्हणजे मगाशी तुम्ही सांगितलं एक किस्सा, तसं कधी झालंय का असं की तुम्हाला जास्त मेहनत करायला लागली आणि वेगळंच काही घडलं? तसं होतं ना, काही जणांमध्ये लग्न पूर्ण फायनल व्हायला येतात, लग्न ठरायला येतात आणि लग्न तुटतात. त्यामुळं अपंगांमध्ये आम्ही काय केलं, आता अपंगांमध्ये फक्त मराठाच कास्ट, आम्ही एकच कास्ट घेऊन चाललो होतो. पण रिसेंटली मागच्या 7 ते 8 महिन्यामध्ये अपंग एक तर मुलामुलींची संख्या कमी आहे आणि त्यामध्ये आम्ही आता ऑल कास्ट चालू केलेलं आहे, सर्व जाती धर्माचे फक्त अपंगांमध्ये. आणि जे पहिलं लग्न करायचं आहे, ज्यांचा पुनर्विवाह आहे, त्यांच्यामध्ये फक्त मराठाच हा एकच स्पेसिफिक कास्ट आहे. अपंगांमध्ये मात्र आम्ही सर्व जाती धर्मामध्ये करतोय. आणि मागच्या 8 महिन्यामध्ये आम्हाला सुरुवातीच्या 2-3 महिन्यामध्ये तेवढा सक्सेस नाही मिळाला, पण मागच्या ह्या 2 महिन्यामध्ये 7 लग्न अपंगांमधून झालेली आहेत.
अरे वा. येस. आणि मुळात सांगायला आवडेल की विविध जातींमध्ये झालेले आहेत, इंटरकास्ट मॅरेज झालेले आहेत अपंगांमध्ये. आणि त्यातच एक मला मागच्या काही दिवसांमध्ये एका मुलाचा फोन आला की तो म्हणा, सर माझी बहीण अशी अशी लग्नाची आहे, तर तिचं लग्न होईल का? म्हणलं काय झालं, काय प्रॉब्लेम आहे? म्हणलं अहो तिला ऐकायला येत नाही आणि बोलायला येत नाही, ती मूकबधीर आहे आणि खूप मोठं टेन्शन आहे. मला वडील नाही आहेत, मीच सगळं बघतोय लग्नाचं. आईला एवढं काय जनरल नॉलेज नाही आहे, साधी आहे आई, शेतीची काम करते, मीच लग्नाचं बघतोय. आता ती मूकबधीर आहे, तिला कोण स्वीकारेल का? तिचं लग्न होईल का? कुठून आली ही ग्रामीण ग्रामीण भागातून होते ते. तर म्हणलं होईल, आपण प्रयत्न करूया, शेवटी प्रयत्न केला तर गोष्टी घडतात. म्हणलं आपलं कामच आहे प्रयत्न करणे, प्रयत्नांती परमेश्वर. त्यामुळे म्हणलं आपण प्रयत्न करूयात. असं म्हणलं आपला सोशल मीडियावरती चॅनल आहे, त्याच्यावरती आपण तिचा एक व्हिडिओ बनवूया, त्यातून काही प्रोफाईल्स आल्या तर आपण बघूया नक्की तुमच्या अपेक्षा काय आहेत तेवढं फक्त मला सांगा. तो मला माझी काही अपेक्षा नाही, फक्त सेम कास्ट मराठा कास्टमधील मुलगा असावा, भले तो कितीही शिक्षण झालेला असू दे, शेती करत असू दे, काही करत असू दे, फक्त त्या माझ्या बहिणीसोबत लग्न करावं, कारण आम्हाला एक पण स्थळ आत्ता पण आलेलं नाही आहे. मला आपण प्रयत्न करूया. मग मी व्हिडिओ केल्यानंतर त्यांना 3 ते 4 दिवसांमध्ये 45 ते 50 प्रोफाईल्सचे त्यांना फोन गेले. आणि फोन गेले, मी म्हणलं चला आता ठीक आहे, हे लग्न लगेच जुळून जाईल. ज्याला एक प्रोफाईल मिळेल का त्याची भीती होती, त्यांना 3 ते 4 दिवसात 45 ते 50 प्रोफाईल्स गेला. खूप डिमांडमध्ये आली मुलगी. आणि सांगायला आवडेल की अपंग सोडून जे नॉर्मल मुलं आहेत तशाही मुलांच्या तिला प्रोफाईल्स गेल्या, बघण्याचेही कार्यक्रम झाले. पण त्या मुलाने सगळ्यात तिथं मोठी चूक केली की त्याच्या अपेक्षा एवढ्या वाढल्या, आपण म्हणतो ना झाडावर जाऊन बसणे, त्यामुळे तो झाडावर जाऊन बसला. त्यांनी अपेक्षा एवढ्या वाढवल्या की त्या आलेल्या 45 ते 50 प्रोफाईल्समध्ये लग्न एकासोबतही ठरलं नाही. आणि तिथून पुढं तो 1.5 ते 2 वर्ष झाले, अजूनही प्रोफाईल्स तो बघतो. सगळ्या रिजेक्ट करून टाकल्या. सगळ्या प्रोफाईल्स रिजेक्ट केल्या. अतिशय चांगल्या प्रोफाईल्स होत्या. एका तर मुलासोबत 3 महिने बघण्याचा कार्यक्रम चालू होता. तो मुलगा नॉर्मल आहे, मुलगा मराठा कास्टमधील आहे, पाहुण्यामधील लागलेला आहे, शेती आहे. शेवटी तो मुलगा डिप्रेशनमध्ये जायची वेळ आली. तो मुलगा ऑफिसमध्ये आला, मला म्हणला, अहो सर माझ्यात काय फॉल्ट आहे मला सांगा. म्हणलं काय झालं? अहो तुम्ही ते म्हणला असं स्थळ दिलं होतं, अपेक्षा त्यांच्या काय नव्हत्या, मी 3 महिने आमचा बघण्याचा कार्यक्रम होते, हो म्हणला. फायनलपर्यंत आलं ना, ऐन वेळेस त्यांनी रिजेक्ट केलं. म्हणजे मला असं वाटायला लागलं की आता मी डिप्रेशनमध्ये झालं की एक मूकबधीर मुलगी असून ती मी नॉर्मल आहे आणि तरीही मला रिजेक्ट करते, म्हणजे माझ्यात नक्की प्रॉब्लेम काय? अरे बापरे. म्हणजे अपेक्षा कुठंतरी माणसांनी कुठं थांबावं हे माणसांना कळलं पाहिजे. आणखीन असंच लग्न जमवताना काही असे अनुभव आले का तुम्हाला? अनुभव, आता आपण सगळे अनुभव मुलाच्या बाजूने ऐकले, मुलीचा अनुभव सांगतो. एक मुलीची प्रोफाईल माझ्याकडे होती, ती पण 3-4 महिने स्थळ बघत होती. हालाकीची अत्यंत परिस्थिती, तिचे वडील वारले होते, आई, ती आणि भाऊ, असा त्यांचा तिघांचा परिवार होता. तिचा पुनर्विवाह होता मुलीचा, तिचा पण डिवोर्स झाला होता, पुनर्विवाह मुलीचा होता. आणि आईला पण आजार पण आईचे चालू होते. अतिशय हालाकीची परिस्थिती. भाऊ 11वी-12वीत होता, भावाचं शिक्षण तिला करायला लागायचं आणि ती कुठेतरी मग जॉब करत होती. आधी ती पुण्याला होती, परत ती सातारला सेटल झाली होती जॉब परिस्थितीमुळं. आणि जस्ट कोरोना आला होता. कोविड आल्यामुळं पूर्ण पैशाची आर्थिक चणचण तिला भासायला लागली. तिनं आपली माहिती मिळाली, ऑफिसला आली, मुलगी दिसायला सुंदर होती, शिक्षण तिचं 12वी झालं होतं, पण ती ॲक्टिव्ह होती पूर्ण. पुणे मुंबईत राहिल्यामुळे ती ॲक्टिव्ह होती मुलगी चांगली. भेटल्यानंतर अपेक्षा विचारला, अपेक्षा काय आहेत? तिनं अपेक्षा सांगितल्या. साधारण तिच्या अपेक्षा होत्या. तिला मी 2-3 मुलांना भेटवलं त्या 3-4 महिन्यांमध्ये. भरपूर, म्हणजे एका मुलाने तर इंजिनिअरिंग केलं होतं, मास्टर्स केलं होतं. तो या मुलीसोबत लग्न करायला तयार झाला. तो पण पुनर्विवाहामध्ये होता. ऑफिसमध्ये भेटले, ते कॅफेमध्ये बाहेर भेटले, पण तिला तो मुलगा नाही आवडला. मुलाचं शिक्षण इंजिनिअरिंग, मास्टर्स, मुलीचं 12वी, मुलगा वेल सेटल, तरी पण तिनं तो नाकारला. तिला मी 2-3 प्रोफाईल दाखवल्या, तिनं तर रिजेक्ट केल्या. मग तिचा मला एकदा फोन आला की सर आता 2-3 महिने नका पाठवू, जरा घरात फायनान्शियल प्रॉब्लेम्स चालू आहेत, मी एक चायनीजचा गाडा चालू करते, मला तो सेटअप बसवायचा आहे आणि कुठेतरी व्यवसाय करायचा आहे, मला 2-3 महिने एकही प्रोफाईल पाठवू नका, माझी काय मानसिकता नाही आहे. त्याच 2-3 दिवसात एका मुलाचे पालक आले आणि विदूर होता मुलगा, त्याची मिसेस वारली होती 3-1 वर्षापूर्वी, आणि त्यांना 2 जुळ्या मुली 10 वर्षांच्या, म्हणजे 5वीतल्या. मिसेस पहिली वारून 3 वर्ष झाले होते आणि ते सगळी फॅमिली मुंबईमध्ये चाळीत राहतात एकत्र. त्याला 2 भाऊसुद्धा आहेत, एकत्र राहतात. आणि त्या मुली त्यांच्या चुलतीलाच आई म्हणायला लागल्या होत्या. तो प्रॉब्लेम असा होता की आई गेली हे त्या मुलींना लक्षातच विसरून जाऊन त्या चुलतीलाच आई म्हणायला लागल्या होत्या. त्यांचं म्हणणं होतं का ह्याचं कुठल्याही परिस्थिती आम्हाला लवकर लग्न करायचं, ह्याची मानसिकता होत नव्हती, आता कुठेतरी मानसिकता झाली तर लवकर लग्न करायचं आहे, आम्हाला एक अशी मुलगी पाहिजे पण तिला मुलबाळ नको, पण ह्यांच्या 2 मुली तिनं स्वीकाराव्यात. तर मला त्यांची गोष्ट ती खटकली कुठंतरी. म्हणलं अहो सर, तुमची इच्छा आहे की तुमच्या ह्या 2 मुली त्यांनी स्वीकाराव्यात, असं नाही की एक आहे, 2 जुळ्या मुली आहेत,
5वीतल्या आहेत, 10 वर्षाच्या आहेत, मोठ्या मुली आहेत, त्या स्वीकारायच्यात. पण तुम्हाला दुसऱ्याचं आपत्ती स्वीकारायचं नाही, हे कुठंतरी म्हणलं मला खटकते. शेवटी अपेक्षा तुमच्या आहेत, पण तुमच्या ॲटलिस्ट मनातून तरी तयारी पाहिजे की हा चला दुसऱ्याचं आपत्ती असेल तर तीही आमची स्वीकारायची तयारी आहे. तुम्ही और ठेवा, चालेल असेल तरी चालेल किंवा नसेल तरी चालेल. त्या मुलीला फोन करायची हिंमत केली, म्हणजे विचारावे की हिला चालेल का. मुलगा 1987चा, मुलगी 1995ची, एवढा डिफरन्स होता. मुलीला मी फोन केला, असं आहे, काय होते बघ, तुला चालेल का. ती म्हणजे ठीक आहे, मी ऑफिसला येते. ऑफिसला आल्यानंतर तिला मी प्रोफाईल दाखवली, व्हिडिओ कॉलवर एकमेकाचं बघण्याचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर ह्या मुलीला कुठलंही आपत्ती नव्हतं, काहीही नव्हतं. तिनं त्या मुलाला 2 मुलींसह स्वीकार केला. याची डिफरन्स असताना तिचे मला वेळोवेळी 6 महिन्यानंतर पण मेसेजेस येत राहिले, सर तुम्ही अतिशय मला चांगली फॅमिली बघून दिली आणि मी खूप खुश आहे. आणि तिचा संसार खरोखर खूप चांगल्या पद्धतीनं तिचा संसार गेली 3 वर्ष झाली चालू आहे. म्हणजे मुलीही ॲडजस्ट करतात. माणसांचं असं म्हणणं आहे की मुली अजिबात ॲडजस्ट करत नाहीत, मुलीही ॲडजस्ट करतात. खूप छान ना. म्हणजे Yes. हे असे अनुभव खरंच अंगावर अक्षरशः शहारा येतो ऐकून सुद्धा, नाही का. येस. एक मुलगी सांगायला आवडेल, वकील मुलगी झाली आणि वकिलीमुळे तिनं ते डायव्होर्स केसेस बरेचसेच बघितले आणि तिच्या निदर्शनास आलं की बऱ्याच डायव्होर्स केसेसमध्ये मुलींच्या चुका आहेत, मुलांच्या चुका कमी आहेत. म्हणजे 70% डिवोर्स केसेसमध्ये तिचं म्हणणं होतं की मुलींच्या चुका आहेत आणि 30% केसेसमध्ये मुलांच्या चुका आहेत. मग अशा ज्या केसेस आहेत की ज्यामध्ये मुलांच्या काहीच चुका नाही आहेत, म्हणजे असंच जस्ट लग्न झाले आणि नावापुरतंच ते लग्न झालेलं आहे. ती मुलगी प्रथम असून, वकील असून, तिनं वडिलांसमोर मला सांगितलं की सर मला एखादा मुलगा डिवोर्स झालेला असेल तरीही मी लग्न करायला तयार आहे. एवढं म्हणजे मुलीसुद्धा, काही मुलीसुद्धा ॲक्सेप्ट करतात. खूप मन मोठं करायला लागतं मन त्यासाठी. मोठं करायला लागतं. तुम्ही म्हणालात ना मगाशी की वय वाढलं म्हणून लग्न जमत नव्हतं, तर असं कधी झालंय का की वय वाढलंय आणि असंच जणू काही एकदम योगायोग घडला आणि पटकन लग्न जमून गेलं, चमत्कार झाल्यासारखं? येस, तसा एक चमत्कार झाला होता. एक शेतकरी मुलगा आहे, म्हणजे सांगायला आवडेल की हल्ली शेतकरी मुलांचे लग्न हा खूप मोठा महाराष्ट्रातला प्रश्न आहे. की शेतकरी मुलगा म्हटलं की लग्न लवकर होत नाहीत. तर तो मुलगा 1983चा, म्हणजे त्याचं वय त्यावेळेस जवळजवळ 38-39 वर्षाचं मुलाचं होतं. मी, माझा एक मित्र आहे सातारा गावातला, त्या मित्राच्या गावाला एक व्यवसायाचे फ्लेक्स लावायला गेलो होतो, बोर्ड्स लावायला. होर्डिंग्स लावता लावता तो मुलगा सायकलवर आला. तो मुलगा सायकलवर फिरत होता. सायकलवर आला, म्हणाले कसले होर्डिंग्स लावत आहे त्या मित्राला. तो म्हटला अरे असा माझा मित्र आला आहे आणि त्याचं असं वधूवर सूचक केंद्र आहे, त्याचे होर्डिंग्स लावतो. तो म्हणला अरे बघ माझं पण, मी असाही लग्नाचा विषय सोडून दिलेला आहे, कारण असंही माझं वय आता 38-39 झालं आहे, शेती करतोय आणि शिक्षण 12वी, कोण पोरगी जाणार आहे आपल्याला. मी विषय सोडला, आलंच एखादं भेटलं तर कोण मला बघ म्हणला मला. तिथून मी गेलो. गेल्यानंतर एक मुलीची माझ्याकडे प्रोफाईल होती. ती प्रोफाईल माझ्याकडे जवळजवळ 3 वर्षांपासून होती. मुलगी दिसायला एकदम सुंदर आहे. फक्त तिचा एकच इश्यू होता की तिचा पायामध्ये नॉर्मल, फक्त चालताना थोडीशी ती टाच ती उचलून चालायची, नॉर्मल हँडिकॅप ती मुलगी होती. दिसायला सुंदर होती, पण ते शिक्षण पण MA झालं होतं, मास्टर इन आर्ट्स त्याने शिक्षण केलं होतं. कालांतरानं माणसांच्या अपेक्षा वर खाली होत असतात, तसं तिच्या अपेक्षासुद्धा नशिबाने चेंज झाल्या. तिचा फोन आला की सर लग्नासाठी स्थळ बघा. म्हणलं काय, कसं बघायचं आता. म्हणजे तुम्ही काय म्हणताय, तुम्हाला काय वाटतं कसं बघा. मग थोडाफार अपेक्षा कमी केल्या तर चालतील का तुम्हाला. म्हणजे काय, कोणती प्रोफाईल आहे. म्हणलं एक शेतकरी मुलगा आहे, मित्राच्या गावच्या असल्यामुळे मी चौकशी केली होती की मुलगा पूर्णपणे निर्व्यसनी होता आणि तो काम एक काम, म्हणजे घर आणि काम, असं कुठं चौकात जाऊन बसलाय, पारावर जाऊन बसलाय, गप्पा मारतोय, काम सोडून टाईमपास करतोय, अशातला तो मुलगा नव्हता. म्हणून मला ते स्थळ योग्य वाटले की बाबा ही चला, ही नॉर्मल हँडिकॅप मुलगी, हिला समजून घेणारा मुलगा पाहिजे. नाहीतर एखादा ड्रिंक करणारा असला, तो दारू पिऊन परत त्या मुलीला आयुष्यभर त्रास देऊ शकतो. त्यामुळे त्या मुलाची मी माहिती काढली आणि ते प्रोफाईल सजेस्ट केल्यानंतर त्या मुलाला घेऊन आम्ही त्या मुलीच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर म्हणजे अवघ्या 3 दिवसात ही गोष्ट झाली. घरी गेलो, मुलीकडचे परत मुलाच्या घरी गेले, एकमेकाचे नातेसंबंध जुळले. 10व्या दिवशी त्या मुलाचं लग्न जुळलं. म्हणजे लिटरली हा चमत्कार, ज्या मुलाने लग्नाचा विषय सोडून दिला होता त्या मुलाचं लग्न 10व्या दिवशी फायनल झालं आणि तो तर एवढा खुश आहे आता. म्हणजे ते लग्न 21 साली झालं, त्यांना एक मुलगी झालेली आहे, गाडी घेतलेली आहे. म्हणजे तो म्हणला होता की सर मी जगून काय करू, आता कुणासाठी जगायचं कुणासाठी आणि पैसे कमवायचे कुणासाठी. आता लग्नच होणार नाही. आता अतिशय आनंदानं शेती करतोय, सुखानं नांदतोय. आणि त्या मुलीच्याही मी परत भेटलो, म्हणली मी खुश आहे, शेतकरी मुलाशी मी लग्न केलं आणि मी खरोखर खूप समाधानी आहे. केवढं मोठं पुण्य लाभलं असेल तुम्हाला ना. एक लग्न जमवणं, 2 जीवांना एकत्र आणणं, केवढं मोठं कार्य आहे. डिवोर्स, आता आपण लग्न तुम्ही एवढं जुळवता आणि दोन्ही बाजूनी कॉम्प्रोमाइज असतंच नाही का. Yes. पण आता मला जे दिसतंय की तुम्हाला पण खूप काउन्सिलिंग करायला लागतं, सगळ्यांचं दोन्ही बाजूंचं करायला लागतं. हो. 2 मनं जुळणार, 2 कुटुंब जुळणार आहे त्यासाठी. तर सध्या जर आपण म्हटलं घटस्फोटाचं पण प्रमाण खूप वाढतंय, तर तुमच्या देखत असं एखाद्या जुळवलेल्याचं म्हणजे
तिथपर्यंत आले, पटत नाही आणि मग तुम्ही काउन्सिलिंग केलं, असं काही आहेत का केसेस? आहेत. सर्वात पहिलंच लग्न मी जुळलं होतं 2014 साली. हे आमच्या पाहुण्यातलीच मुलगी होती. मी त्यांच्या घरी दसऱ्याला फेस्टिवल असतो. त्यांच्या घरात साईबाबांचं मंदिर आहे आणि तिथं आम्ही दसऱ्याला जातो. त्यांच्या घरी मोठा महाप्रसाद असतो. त्यावेळेस ते म्हणले की अरे असं घरातली मुलगी आहे, तिचं लग्न करायचं. तो बायोटा मी घेतला आणि त्याच्यानंतर 4-8 दिवसांनी बावधनचं बगाड तुम्ही ऐकलं असेल, सातारा जिल्ह्यामध्ये फेमस आहे बगाड. बावधनला बगाड त्याच्यावर पिक्चर पण होता एक, अगबाई आरेच्या म्हणून पिक्चर एक होता. तर ते बगाड बावधनचं फेमस आहे. तर यात्रेला मी कधी गेलो नव्हतं, म्हणलं ॲटलिस्ट दर्शन पण होईल. यात्रेला गेलो, त्यांच्या घरी जेवण केलं, मुलाला भेटलो, घर वगैरे बघितलं आणि मला कुठंतरी ते योग्य वाटलं. म्हणून मी त्यांना ते एकमेकाची प्रोफाईल सजेस्ट केली आणि ते लग्न नशिबाने ते लग्न जुळलं. सगळ्यात पहिलं लग्न मी ते जुळलं होतं. लग्न जुळल्यानंतर ते पुण्याला दोघं जण राहत होते, दोघंच पुण्यात राहत होते. एका शाळेमध्ये, नामांकित शाळेमध्ये तिचे मिस्टर जॉबला आहेत, ती सुद्धा एका बँकेमध्ये जॉब करत होती, प्रायव्हेट बँकेमध्ये. आणि मला परत जास्त कॉन्टॅक्ट नव्हता. आधीमध्ये मी फोन व्हायचे, मुलाची आई नाही, आत्या मुलाला आहे, आधीमध्ये फोन व्हायचे आणि सगळं व्यवस्थित असंच कळायचं. नंतर मग माझे फोन बंद झाले, त्यांचं चालू होतं. आणि नंतर 2016मध्ये 2 ते 3-2.5 वर्षांनी फोन आला. फोन आल्यानंतर मी आणि माझी आई पाहुणे असल्यामुळं आम्ही दोघंजण गेलो आणि समजलं की मी त्या मुलासोबत बोललो. आधी मुलाचा माझा फोन झाला. तो मुलगा म्हणला की अरे तू खूप चुकीचं वागते, तिला सारखं हॉटेलमधलं खायला लागतंय, घरी काम करत नाही. आत्याशी पण बोललो मुलाच्या. तर म्हणजे ती सकाळी लवकर उठतच नाही, ती भांडीच घासत नाही, काहीच काम करत नाही. आता मुलगा आमचा जॉबला जातो, त्याला डबा पण बनवून देत नाही, आल्यानंतर त्याला काही जेवणच बनवून देत नाही. हे कुठेतरी चुकतंय. फोन केला की आण हॉटेलमधून, आण इकडून, ऑफिस दिवस चालले, किती पैसे पुरणार, पुण्यात राहायचं माहिती किती महाग आहे ते. हे गोष्टी सगळ्या मी ऐकल्या. आता एक बाजू ऐकली, घरी गेल्यानंतर आता म्हटलं मुलीशी बोलावं. मुलीशी बोलल्यानंतर मग लक्षात आलं की मुलगी म्हणली मी तर तसं काहीच केलेलं नाही, उलट ह्यांनाच हॉटेलमधली खायची सवय. मी पण म्हणते कशासाठी सारखं हॉटेलमधनं आणताय तुम्ही, मी तुम्हाला ह्याने डबा उलटं सांगितलं म्हणजे? ह्याने उलटं सांगितलं आणि तिने उलटं सांगितलं. आता नक्की तुम्ही विश्वास ठेवणार कोणावर? त्या लग्नामध्ये एक गोष्ट अतिशय चांगली शिकायला मिळाली की मुलीच्या वडिलांचा स्टँड. आपण नेहमी मुलींच्या पालकांना दोष देत असतो की मुलीचे आई वडील मुलींची बाजू घेतात, त्यामुळे डिवोर्स होतात. पण त्या एक केसमध्ये मी बघितलं ना, मुलीच्या वडिलांनी जो स्टँड घेतला ना, तो खरंच त्यांना सल्यूट करण्यासारखा आहे. सगळी माणसं बसली समोर. मुलाच्या वडिलांना सुद्धा शॉकिंग गोष्टी तिथे कळाल्या मुलगीने सांगितल्यावर. मुलगा जे बोलला होता ते पूर्ण वेगळं होतं आणि मुलगी जे बोलत होती त्यातलं बरंच तथ्य होतं. त्यावेळेस मुलीचे वडील त्यावेळेस बोलता म्हणले, तुमचं म्हणणं आहे माझी मुलगी लवकर उठत नाही, तुमचं म्हणणं आहे हिला स्वयंपाक बनवता येत नाही, ही हॉटेलचं खाते, 2-2.5 वर्ष झाली माझी मुलगी तुमच्यासोबत राहते, तुम्ही मला आजपर्यंत सांगितलं आणि तुम्ही आता इकडं आणून ही आली, आज ही रडते घरात, तुम्हाला जमलं नाही ना तिला व्यवस्थित रुटीन लावायला. तुमचं काम होतं तिला सांगायला की सकाळी 6 वाजता उठ, आमच्या घरात 6 वाजता उठलं पाहिजे, हे काम केलं पाहिजे, ते काम केलं पाहिजे. नाही जमलं ना, आता माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. माझी मुलीला तुम्ही नाव ठेवलीत ना, मी तिला रोज सकाळी 6 वाजता उठवणार, तिला मी रोज जेवण बनवायला लावणार, तिला मी रोज ज्या काही गोष्टी घरचं खायला लावणार आणि जोपर्यंत तिला ते जमत नाही तोपर्यंत मी तिला पाठवणार नाही. हा स्टँड त्यांनी घेतला. मुलाच्या पण डोळ्यात पाणी. मुलगा म्हणला नाही ठीक आहे कुठेतरी माझं चुकलं. मुलगा म्हणला मी घरी जाणार. मुलगा तिथं झोपायला. घरी जा म्हणले मी सोडणार नाही मुलीला माझ्या. 1-1.5 महिन्यानं ज्यावेळेस तिला कितीही दिवस लागेल ना, ज्यावेळेस तिला सवय लागेल, मला म्हणले माझ्या मुली विश्वास आहे, माझी मुलगी अशी करणार नाही. तुमचं म्हणणं नाही करते, मी तिला सवय लावतो आणि मग मी तिला पाठवतो. आणि मी परत त्या दोघांशी बोललो. दोघंच होतं म्हणजे नवरा बायको आणि मी. त्या दोघांना मी एक प्रश्न केला, तुम्ही किती वर्ष झाले संसार करताय? 2.5 वर्ष झाले. त्यांना एक मूल पण झालं होतं लहान, एक मुलगा त्यांना झाला होता. आणि झाल्यानंतर त्यांना म्हणले एक काम करा, दोघं जण डोळे बंद करा आणि डोळे बंद करून तुम्ही जे आनंदात आत्तापर्यंत दिवस घालवलेत ना ते तुम्ही आठवा. आठवले का? म्हणलं आठवा. आता परत डोळे बंद करा आणि असं इमॅजिन करा की तुमचा संसार आता मोडकळीस येणार आहे आणि तुमचा संसार जो आहे तो आता तुटणार आहे. ते तुम्ही इमॅजिन करा. त्याच्यानंतर तुमची लाईफ कशी असेल. दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी होतं आणि दोघांनी त्यावेळी डिसिजन घेतला की नाही, आम्ही परत एकत्र येणार आहे. आणि त्याच्यानंतर आजपर्यंत तिथून पुढं 2016 नंतर आज आता 8 वर्ष झालीत, एकही कंप्लेंट नाही. अतिशय आनंदानं संसार चालू आहे. म्हणजे काय खरं तथ्य होतं किंवा नव्हतं, पण त्यांनी एकमेकांना ऍक्सेप्ट केलं. पण ह्याच्यामध्ये तुम्ही केवढी मोठी कामगिरी बजावलीत. काय सगळ्यात पहिलं लग्न होतं. माझं इच्छा होतं की पहिलं लग्न आहे, असं नाही झालं, तुटता कामा नाही. आता मी एक प्रश्न विचारते की तुम्ही एवढी सगळी लग्न जुळवता, मग तुमचा सक्सेस रेट किती आहे? सक्सेस रेट हा खूप चांगला तुम्ही प्रश्न विचारला. कारण आमच्याकडे बरीच माणसं येतात ना, त्यांचा एक प्रश्न 12 जणांचा असतो की हा आम्ही ठीक आहे, आम्ही तुमच्याकडं रजिस्ट्रेशन करतो, फी भरतो, पण गॅरंटी काय लग्न जुळायची? आता मी त्यांना म्हणजे असा प्रश्न आला, मी त्यांना म्हणतो ठीक आहे सर, गॅरंटी कशी जाणार? म्हणा मग काय गॅरंटी पाहिजे ना. तुम्हाला किती रुपये तुमची फी एवढी आहे ना,
मी तुम्हाला 50,000 देतो, मी तुम्हाला 1,00,000 देतो, गॅरंटी द्या. गॅरंटी देणार असेल तर पैसे देतो. म्हणजे माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमेलच याची गॅरंटी द्या, गॅरंटी द्या. पण ते टिकेल याची गॅरंटी तुमच्याकडनं नाही घेत. टिकायची गॅरंटी तो पुढचा प्रश्न आहे, पण लग्न पहिलं झालं पाहिजे ना. त्यावेळेस ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेस मी त्यांना म्हणतो ठीक आहे सर, आम्ही गॅरंटी ॲक्च्युअली देत नाही, तुमचं म्हणणं असेल गॅरंटी तुम्हाला पाहिजे तर मी म्हणाल त्या व्यक्तीसोबत तुम्ही लग्न करणार का? तर नाही. मी म्हणेल त्या व्यक्तीवर शिक्षण असेल तुम्ही ॲडजस्ट करणार का? तर नाही. मग मी कशी गॅरंटी देणार ना? मुलगी पसंत करणार तुम्ही, तुमची आई, तुमचे मिसेस म्हणजे त्या मुलाची आई, मुलाचे वडील, मुलाचे भाऊ, मुलाचे मामा, त्या मुलीचे मामा, सगळ्यांना आपण तो बायोडाटा फोटो दाखवतो, सगळ्यांना पसंत पडलं पाहिजे. त्या मुलीच्या मैत्रिणींनाही हल्ली दाखवतात. मैत्रीण जर का मुलीची म्हणली का नाही चांगला दिसत हा, झालं रिजेक्ट. असे होतात. मैत्रीण म्हणली ना का कसा दिसतोय हा, नाही बरोबर. पत्रिका तुम्ही एक ठिकाणी पण नाही बघणार, पत्रिका तुम्ही 4 ठिकाणी बघणार आणि गॅरंटी मी द्यायची की लग्न होणार. मी सांगतो त्या व्यक्तीसोबत करा की मी एखादी मुलगी आणून उभी करतो, हा तुम्ही करा लग्न, मग मी गॅरंटी देतो, हा चालेल झालं लग्न. असं नाही ना, नाही मग कशी गॅरंटी देणार ना? म्हणजे हा एक तो विनोदाचा भाग आहे, माणसांचं तो म्हणणं असतं गॅरंटी द्या. म्हणजे मजेशीरच आहे सगळं. मजेशीरच आहे. आता एक शेवटचा प्रश्न, की तुम्ही लग्न जुळवता आणि मी बघितलं की तुम्ही केवढं काउन्सिलिंग करता की त्यांनी एकत्र चांगलं गोडीगुलाबीनी राहावं असं. मग असं कधी झालंय का की डिवोर्सपर्यंत गेलेत आणि त्यासाठी पण तुम्हालाच त्यांनी वकील म्हणून नेमलंय? झालंय. एका केसमध्ये तसं झालं होतं ॲक्च्युली. माझ्याकडं मुलीचा आधीपासून बायोडाटा होता डिवोर्सचा, की डायव्होर्ससाठी ती फाईल करत होती, की मुलाकडे डायव्होर्स देत नव्हते. ती मी बाजू पूर्ण ऐकली होती आणि ती केस पण मी आमचे एक सिनियर होते. आता मोस्टली मी त्यांना ती केस दिली की सर तुम्ही ही केस हँडल करा. ते केस हँडल करत होते. मी त्या मुलीला भेटलो, सगळी बाजू ऐकली. त्याच्यानंतर 3 महिन्यांनी अशीच एक फॅमिली आली आणि ते म्हटले की लग्न करायचं. मुलाला पण घेऊन आलं ते लग्न करायचे. आम्ही ते मुलाची प्रोफाईल वाचली. सेम तेच. तो मुलगा लग्नासाठी आपल्याकडे नोंदणी आणि इकडे डिवोर्स केस, ती फाईल आपल्याकडचं केस. मग तसा तो किस्सा झाला होता. मग शेवटी आम्ही त्यावेळेस ती ॲक्च्युली मी स्वतः ते केस लढत नव्हतं, त्यामुळे सरांना म्हणून तुम्हीच कंटिन्यू करा, मी कुठंतरी एकाच ठिकाणी लक्ष घालू शकतो. तो डिवोर्स झाल्यानंतर त्या मुलाच्या लग्नासाठी आपण प्रयत्न केले. म्हणजे इतके तुम्ही तळमळीने काम करताय, एवढे कष्ट घेताय आणि कुठेतरी हे म्हणजे लग्न जुळवणं आणि ते सुद्धा आता तुम्ही अपंगांचं करताय, तर त्यामुळे हे खरंच माझ्या मते एक समाजकार्य आहे. हे किस्से मला असं वाटतं ऐकतच राहावे असे आहेत. तर खूप छान वाटलं, खूप मजा आली, नवीन खूप शिकायला मिळालं. कारण आम्ही फक्त मुंबई पुण्याचं बघतो, पण खरंच महाराष्ट्रात काय चालू आहे. आणि तुम्ही जसं शेतकऱ्यांबद्दल सांगितलं, म्हणजे हे माहिती होतं की शेतकरी आत्महत्या करतात कारण पीक येत नाही, पैसा येत नाही. पण हा जो समाज मनावर जो परिणाम झालेला आहे त्याच्याबद्दल खरंच काही कल्पना नव्हती. आणि तुम्ही इथे आलात, इतकं काही खूप छान सांगितलं, अक्षरशः डोळे उघडले की ही जी परिस्थिती बघून चांगलं वाटलं. वेळ कसा गेला काहीच कळलं नाही. तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद इथे आल्याबद्दल. आभार. थँक्यू मॅम. तर प्रेक्षक हो, आज शिवराजजींनी जे आपल्याला खूप काय काय सांगितलं, विवाह संस्था ही अजूनही अबाधित आहे आणि ती कालबाह्य होईल असं मला काही वाटत नाही आहे. त्यांनी आपल्याला बरंच काही काही त्याच्यामध्ये टिप्स पण दिल्या. मला असं वाटतं ग्रामीण भागामध्ये सध्या काय चाललेलं आहे, मुलामुलींच्या काय अपेक्षा आहेत ते सुद्धा कळलं. तुम्हाला सुद्धा याबद्दल काही मतं असतील नाही का, तुमच्या पण प्रतिक्रिया असतील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? लग्नसंस्था असावी की नसावी, मुलामुलींनी काय अपेक्षा ठेवाव्यात, पालकांनी यामध्ये काय केलं पाहिजे आणि कसं आता आपल्याला आपल्या विचारांनी प्रगत व्हायला हवं, याबद्दल तुम्हाला काही वाटत असेल तर जरूर कॉमेंट्समध्ये लिहा. तुमच्या ज्या प्रतिक्रिया असतात त्या वाचायला आम्हाला नक्की आवडेल. तर मग हा एपिसोड तुम्हाला आवडला असेलच, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग पुन्हा भेटूया पुढच्या वेळी अजून असाच एक नवीन विषय घेऊन सर्व काहीमध्ये.